हा फरक समजून घेण्यासाठी आपल्याला याच्या अगदी मुळाशी गेलं पाहिजे, की नवीन टॅक्स रेजिम का आली आणि ती बरोबर. कधीपासून सुरू आहे. कारण जेव्हा 2020मध्ये फायनान्स मिनिस्टरनी न्यू टॅक्स रेजिम आणली, त्यावेळेस त्यांचा उद्देश होता, की एक स्ट्रेट फॉरवर्ड टॅक्स रेजिम आपल्याला आणायची आहे. इतरही गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे, म्हणजे रिटर्न्स कोणाचे चांगले आहेत, तिकडे पण इन्व्हेस्टमेंट शिफ्ट व्हायला हव्या, या हिशोबाने त्यांनी काही डिडक्शन्स काढून टाकले. आत्तापर्यंत कारण की मी म्हणालो तसं 2020 पासूनची ही हो. टॅक्स रेजिम आहे. त्यामुळे आता बऱ्यापैकी लोकांना हे लक्षात आलेलं आहे, की नवीन टॅक्स रेजिममध्ये माझा टॅक्स हा कमी झालेला आहे. जे हो. कॉर्पोरेट फॉर्मॅट्स आहेत, हो. त्यांना रिजिम्स ॲप्लिकेबल नाही. खरं तर ज्येष्ठ नागरिकांचं उत्पन्न जर बघितलं, तर त्यांनी आयुष्यभराच्या कमाईची जी एफ-डी जाते, हो. त्याच्यावरचं येणारं व्याज असतं. आपण म्हणालो तसं, की नवीन रिजिम जी आहे, त्याच्यामध्ये गेल्या 2 वर्षात बदल होत आलेले आहेत. याचा अर्थ गव्हर्नमेंट कुठेतरी नव्या रिजिमला पुश करत आहे. हं. ह्या यादीची तुलना जर का जुन्या स्कीमशी केली, तर ती खूप मोठी आहे, जे तिकडे राइट. अलाउड होतात. त्याच्यानुसार हे हा सगळा सॅलरीचा टॅक्सेशन सगळं बनलेलं होतं. पण आता हे सगळं त्यांनी काढून टाकलेलं आहे. पण स्टँडर्ड डिडक्शन, एन-पी-एस कॉन्ट्रिब्युशन, 80 सी-सी-डी या व्यतिरिक्त पण अजून काही आहेत, की जे थोडे ओव्हरलूक होतात एम्प्लॉईजकडनं. ते पण न्यू रिजिममध्ये अलाउड आहेत. तुम्ही ज्या रिसेंटली गुंतवणूक केल्या असतील गेल्या काही 1-2 वर्षात, त्या हं. कदाचित लॉसमध्ये जाऊ शकतात. तुम्हाला जी डिफॉल्ट रिजिम आहे, जी आत्ता सध्या मी अगदी सुरुवातीला सांगितलं तसं, की ती न्यू रिजिम आत्ता डिफॉल्ट रिजिम आहे. हं. तुम्हाला न्यू रिजिममध्येच रिटर्न फाईल करायला लागतं. हो. पण मला वर्षभरात लक्षात आलं आहे, की माझी रिजिम मला दुसरी रिजिम परवडती आहे. त्या केसमध्ये तुम्हाला रिटर्न वेळेत फाईल होणं फार गरजेचं आहे. त्यामुळे एकंदरीत असं दिसतंय, की न्यू टॅक्स रेजिम इज मोर बेनिफिशियल ॲज कंपेअर्ड टू ओल्ड टॅक्स रेजिम. उत्पन्न म्हणलं की खर्च आला आणि त्यासोबतच आणखी एक न टाळता येण्यासारखी गोष्ट आली ती म्हणजे टॅक्सेस. तर टॅक्सचा विचार केला, विशेषतः इन्कम टॅक्सचा, तर इन्कम टॅक्स हा मुद्दा अनेकांसाठी काय म्हणू आपण त्याला कटकटीचा असतो, वैतागवाडी असा असतो आणि याचं मेन कारण असं असतं की त्याविषयी तितकी माहितीच नसते. दरवर्षी फक्त ITR फाईल करायचं एवढंच माहिती असतं, तेही आपण स्वतः घरी करत नाही, आपल्या CA मार्फत करतो आणि त्याच्यामुळे तो विषयच नको किंवा एकदा ते संपवून टाकूया विषय असा होतो आणि त्यात गेल्या काही वर्षांमध्ये न्यू रिजिम पण आलेली आहे. त्यामुळे ओल्ड रिजिम चांगली का न्यू रिजिम चांगली याच्याबद्दलही अनेकांच्या मनात गोंधळ आहे, साशंकता आहे. त्यामुळे या सगळ्या विषयावर अगदी सखोल चर्चा, सविस्तर आढावा या भागात आपण घेणार आहोत. विषय खरंच खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, बिग बग्स पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्यासोबत आज आहेत CA सचिन रोकडे. नमस्कार. सचिनजी, मनापासून स्वागत आहे. CA सचिन यांच्याविषयी सांगायचं तर ते कंपनी सेक्रेटरी पण आहेत, LLB पण आहेत आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मॅनेजमेंट डिपार्टमेंटमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ते फॅकल्टी म्हणून पण कार्यरत आहेत. तर तुम्ही खरंच एक्सपर्ट आहात आजच्या या भागात. तर पहिला प्रश्न तोच येतो की ओल्ड टॅक्स रेजिम आणि न्यू टॅक्स रेजिम हे आता दोन आहेत, हे आपल्या बहुतेकांना माहिती आहे. तर यातला नेमका फरक काय आहे? हा फरक समजून घेण्यासाठी आपल्याला याच्या अगदी मुळाशी गेलं पाहिजे, की नवीन टॅक्स रेजिम का आली आणि ती कधीपासून सुरू आहे. 2020चा जो बजेट फायनान्स मिनिस्टरनी जेव्हा तो प्रेझेंट केला, तर त्यावेळी न्यू टॅक्स रेजिम त्यांनी आणलेली आहे आणि न्यू टॅक्स रेजिममध्ये आपण जर बघितलं तर दोघंही टॅक्स रेजिमच्या स्लॅब रेटमध्ये फरक आहे. दोघंही टॅक्स रेजिममध्ये जे डिडक्शन्स अलाउड आहेत त्यामध्ये फरक आहे आणि कंपेअर केलं ओल्ड आणि न्यू, तर न्यू टॅक्स रेजिमचं कॅल्क्युलेशन्स, त्याचं रिटर्न फायलिंग, त्यात येणारे सेक्शन्स हे तुलनेने भरपूर कमी आहेत. हे का आहे? कारण जेव्हा 2020मध्ये फायनान्स मिनिस्टरनी न्यू टॅक्स रेजिम आणली, त्यावेळेस त्यांचा उद्देश होता, की एक स्ट्रेट फॉरवर्ड टॅक्स रेजिम आपल्याला आणायची आहे आणि इन्व्हेस्टमेंट्स ज्या अलाउड आहेत त्या कमी केल्या त्यांनी. त्याचं कारण त्यांचं असं होतं, की इन्व्हेस्टमेंट्स कमी केल्या तर लोकं त्या इन्व्हेस्ट करताना टॅक्स प्लॅनिंगने इन्व्हेस्ट न करता दे विल फोकस मोर ऑन रिटर्न्स बेसिस. ओके. आता आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत, की ELSS आहेत, म्युच्युअल फंड्स आहेत किंवा जे अगदी ट्रॅडिशनल गुंतवणुकीचे काही फॉर्मॅट्स आहेत, LIC वगैरे आहेत. तर असं आपण नेहमीच बघितलं आहे, की टॅक्सची इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा टॅक्स प्लॅनिंग करण्यासाठी ह्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट केल्या जातात. कदाचित त्यातले रिटर्न्स थोडेफार कमी जास्त प्रमाणात असतात. पण टॅक्स प्लॅनिंग हा एक ॲडेड ॲडव्हान्टेज त्यासोबत येत असतो, म्हणून त्या इन्व्हेस्टमेंट होतात. तर कुठेतरी फक्त टॅक्स प्लॅनिंगने इन्व्हेस्टमेंट न करता इतरही गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे, म्हणजे रिटर्न्स कोणाचे चांगले आहेत, तिकडे पण इन्व्हेस्टमेंट शिफ्ट व्हायला हव्या, या हिशोबाने त्यांनी काही डिडक्शन्स काढून टाकले. आता डिडक्शन्स काढले म्हणजे मग टॅक्स रेट वाढणार का? तर त्यांनी काय केले, त्याचे स्लॅब्स वाढवले आहेत. ओके. आणि त्याचा जो टॅक्स रेट आहे तो कमी ठेवला आहे.
त्यामुळे एकूणच टॅक्सेशनमध्ये पण फरक पडतो. बरोबर. आणि एक नेहमी तरी आपण एक बघितली असेल की जेवढा जास्त पैसा एखाद्या व्यक्तीच्या हातात जातो तेवढा तो खर्च करतो. जेवढा खर्च होतो तेवढी इकॉनॉमी सर्क्युलेट होते आणि जेवढी इकॉनॉमी सर्क्युलेट होते तेवढा आपली ओव्हरऑल इकॉनॉमिक ग्रोथ किंवा GDP ग्रोथ आपण जे म्हणतो ती होत असते. नवीन टॅक्स रिजिममध्ये आत्तापर्यंत, कारण की मी म्हणालो तसं 2020 पासूनची ही टॅक्स रिजिम आहे, त्यामुळे आता बऱ्यापैकी लोकांना हे लक्षात आलेलं आहे की नवीन टॅक्स रिजिममध्ये माझा टॅक्स हा कमी झालेला आहे. अजूनही तुम्ही म्हणालात तसं अगदी सुरुवातीला की अजूनही कन्फ्युजन आहे, काही हेडेक्स नक्कीच आहेत, पण एव्हाना गेल्या 6 वर्षात ते बऱ्यापैकी लक्षात आले की टॅक्स नक्कीच कमी लागतो. कन्फ्युजन हे वेगळ्या फ्रंटवरती होतात, जेणेकरून कन्झम्पशन वाढेल आणि खर्च वाढतील आणि कुठेतरी त्याचा इकॉनॉमीला इनडायरेक्टली फायदा होईल. टॅक्स कंप्लायन्स सुरळीत व्हावा ह्या उद्देशाने ही नवीन टॅक्स रिजिम आणलेली आहे. परंतु आपला देश खूप मोठा आहे, त्यात अनेक राज्य आहेत. म्हणजे इतका मोठा देश हा क्षेत्रफळाने इतर असतील पण लोकसंख्येच्या बाबतीत आपणच आहोत. त्यामुळे कुठलाही टॅक्सचा नवीन कायदा म्हणजे GST 2017मध्ये आला, त्याची चर्चा अनेक वर्ष सुरू होती. नवीन टॅक्स रिजिम 2020मध्ये आली, अजूनही दोन्ही रिजिम सुरू आहेत. त्यामुळे कुठली तरी एक टॅक्स रिजिम सुरू ठेवावी आणि कुठली एखादी बंद करावी यामध्ये बराच वेळ जातो. कारण की एक कायदा संपूर्ण देशात लागू करायचा, त्यासोबत त्यातला एखादा नियम संपूर्ण देशात लागू करायचा, जुना अनेक वर्षानुवर्षांचा असलेला नियम मोडीत काढून त्याला वेळ जातो. त्यामुळे आजही दोन्ही टॅक्स रिजिम सुरू आहेत आणि आपल्याला त्या हिशोबाने त्यातली कुठली चूज करायची हा कॉल प्रत्येकाला घ्यावा लागतो. आणि मग त्यातले काय न्यूअन्सेस आहेत, कुठे ते प्रश्न येतात जास्त, ते आपण सविस्तर त्याच्यावरती चर्चा करूया. येस, म्हणजे सध्याचं स्टेटस असं आहे की दोन्ही टॅक्स रिजिम या अस्तित्वात आहेत आणि करदात्यांना हा पर्याय आहे की तुम्ही ओल्ड रिजिमने ITR फाईल करायचा आहे का नवीन रिजिम. हो, पण करदाते जेव्हा तुम्ही म्हणतात तेव्हा त्या करदात्यांमध्ये फक्त इंडिव्हिज्युअल किंवा HUF येतात. बरं. ओके, याच्यामध्ये कुठलीही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, पार्टनरशिप फर्म, LLP किंवा इतर फॉर्मॅट जे आहेत, जे कॉर्पोरेट फॉर्मॅट्स आहेत, त्यांना रिजिम्स ॲप्लिकेबल नाही. त्यांना त्यांचे जे ठरवून दिलेले टॅक्स रेट्स आहेत ते आहेतच त्यांना. ज्या रिजिम्स आहेत त्या इंडिव्हिज्युअल किंवा HUF जे फॉर्म होतात ते, किंवा अजून 1-2 टेक्निकल कॉन्सेप्ट आहेत AOP किंवा BOI वगैरे, त्यांनाच ह्या रिजिम ॲप्लिकेबल आहे. त्यामुळे आपण जेव्हा रिजिमबद्दल बोलतोय, ज्या करदात्यांबद्दल आपण बोलतोय, ते सगळे इंडिव्हिज्युअल किंवा HUF ह्याच कॅटेगरीतले येतात. आणि ते सुद्धा त्यांचं जे मेन इन्कम सोर्स आहे, म्हणजे सॅलरीड असेल तर त्याचा येणारा पगार, किंवा एखादा इंडिव्हिज्युअल प्रोप्रायटर असेल, त्याचा काही व्यवसाय असेल, प्रोप्रायटर फर्ममध्ये त्यांनी स्वतःचा एक व्यवसाय कोणालाही सोबत न घेता सुरू केलेला व्यवसाय असेल तर तो पण त्यात येतो. जो मेन सोर्स ऑफ इन्कम आहे म्हणजे सॅलरी किंवा बिझनेस थ्रू येणारा इन्कम, त्या इंडिव्हिज्युअलला किंवा त्या HUFला तिथेच ओल्ड की न्यू हा प्रश्न येतो. मी पुन्हा सांगतो, कुठलाही कॉर्पोरेट फॉर्ममधला LLP, प्रायव्हेट लिमिटेड, पब्लिक लिमिटेड किंवा अगदी पार्टनरशिप ह्यांचा ह्या रिजिम्सशी तसा कुठलाही संबंध येत नाही. त्यांचं टॅक्स रेट्स हे पूर्णपणे वेगळे आहेत. त्यातही जे कॅपिटल गेन थ्रू येणारे जे इन्कम आहेत, म्हणजे तुम्ही शेअर, स्टॉक्स, म्युच्युअल फंड्स किंवा इतर काही प्रॉपर्टी वगैरे जेव्हा विकली जाते, त्याचे टॅक्स रेट्स परत वेगळे आहेत. त्यामुळे ओल्ड की न्यू हे 2वर आहे. एक तर ते इंडिव्हिज्युअल किंवा HUF पाहिजे आणि त्यांचं जे मेन सोर्स ऑफ इन्कम आहे त्याला ते लागू होतं. पण हे LLP किंवा प्रायव्हेट लिमिटेड जर असेल तर तिथे डिरेक्टर्स आहेत, त्यांचं जे फायलिंग आहे तिथं परत तो ऑप्शन तिथे परत तो येतो. कारण की त्यावेळेस तो डिरेक्टर जेव्हा स्वतःचं रिटर्न फाईल करतो तेव्हा तो परत इंडिव्हिज्युअल, टेक्निकली इंडिव्हिज्युअल आपण त्याला म्हणतो, त्या कॅटेगरीत तो येतो. त्याला पुन्हा हा नियम लागूच होणार आहे. करेक्ट. येस. आता नवीन टॅक्स रिजिमचा जर विचार केला तर यातले इन्कमचे स्लॅब रेट्स काय आहेत नेमके आणि ते ओल्ड रिजिमपेक्षा कसे वेगळे आहेत. नवीन टॅक्स रिजिममध्ये अगदी रिसेंट स्लॅब रेट जे 2025मध्ये बदलले तर 7 स्लॅब्स आहेत. बरं. 0 ते 4, 4 ते 8 असे प्रत्येक 4 लाखाला ते बदलत जातात. आणि साधारण 24 लाखाच्या पुढे गेल्यावरती तो 30% स्लॅबमध्ये जातो. ही आहे अगदी रिसेंट अमेंडमेंट 2025ची. ह्याच्या तुलनेत जर का तुम्ही ओल्ड टॅक्स रिजिम बघितली तर तिथे तुम्हाला स्लॅब रेट्स 2.5 लाखापासून आहेत आणि फक्त 3च स्लॅब आहेत तिथे. म्हणजे 0पासून केलं तर 4च स्लॅब आहेत. म्हणजे ओल्डमध्ये 4 स्लॅब आहेत, 0 ते 2.5, 5 आणि 10 आणि 10च्या पुढे 30%. नवीन रिजिममध्ये 7 स्लॅब आहेत. त्यामुळे स्लॅबमध्ये भरपूर फरक पडतो. त्यामुळे एकंदरीतच गणिती आहे, हे सगळं अरेथमॅटिक्स आहेत, ते खूप बदलतं. कारण की ओल्ड रिजिममध्ये 10 लाखाच्या पुढे गेले की 30% टॅक्स रेट लागतोय आणि न्यू रिजिममध्ये 24 लाखाच्या पुढे गेल्यानंतर 30% टॅक्स रेट आहे. हा एक त्यातला फरक. दुसरा फरक स्लॅब रेटमध्ये जो आपण म्हणतोय त्या व्यतिरिक्त दुसरा फरक तुमचा येतोय की डिडक्शन्स. ओल्डमध्ये असं होतं की तुमचं उत्पन्न 15 लाख असेल तर डिडक्शन्स वजा करून तो 10च्या आत येतो आणि मग कॅल्क्युलेशन होतं. न्यूमध्ये डिडक्शन्स बऱ्यापैकी अलाउड नाही आहेत.
त्यामुळे जो काही पगार त्याचं ते स्ट्रेट कॅल्क्युलेशन्स होतं. त्यामुळे डिडक्शन्स विचारात घेऊन आपल्याला तो निर्णय घ्यावा लागतो की कुठली रिजिम ही बेनिफिशियल आहे. पण स्लॅब रेटमधला हा फरक आहे. यात मला अजून एक सांगावंसं वाटतं की मी जे म्हणालो की 2025मध्ये न्यू रिजिममध्ये 7 स्लॅब आले आणि 24च्या पुढे 30% टॅक्सेशन केलं. 2024च्या बजेटमध्ये 6 स्लॅब होते आणि 20 लाखाच्या पुढे 30% टॅक्सेशन होतं. अच्छा. तर हा जो बदल 24ला 6 स्लॅब आणि 20च्या पुढे 30%, 20 लाखाच्या पुढे 30% आणि 25च्या बजेटमध्ये तो वाढवला, म्हणजे पुन्हा रिलीफ मिळाली. 20 लाखांना तो 24पर्यंत नेला आणि मग 30% लावला. असा बदल ओल्डमध्ये कुठेही झालेला नाही आहे. ओल्डमध्ये गेल्या काही वर्षापासून जे स्लॅब रेट आहेत, म्हणजे टॅक्स रेट त्या स्लॅबचे आणि ते स्लॅब्स हो. हे तसेच आहेत. जेवढे बदल न्यू रिजिममध्ये बघायला मिळतात तेवढे तुलनेत ओल्ड रिजिममध्ये नाही आहेत. अच्छा. ज्येष्ठ नागरिकांचा विचार केला आपण तर त्यांच्यासाठी काही ॲडिशनल स्लॅब्स आहेत न्यू रिजिममध्ये? न्यू रिजिममध्ये कुठलेही ॲडिशनल स्लॅब नाही. न्यू रिजिम ही सगळ्यांना, ज्येष्ठ नागरिक असो, टॅक्सपेअर्स आहे, मेल फिमेल असो, त्यांना सेमच आहे. ओल्ड रिजिममध्ये पण मेल फिमेल सेमच आहे. फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी 2 कॅटेगरी केल्या आहेत. एक सीनियर सिटिझन जो 60 ते 80 वयोगटातला आहे आणि 80च्या पुढचा सुपर सीनियर सिटिझन. त्यांचे स्लॅब रेट वेगळे आहेत. पण न्यू रिजिममध्ये मात्र असं कुठलंही तुम्हाला रिलॅक्सेशन सिनियर किंवा सुपर सीनियर सिटिझनला नाही. बरं. मग ज्येष्ठ नागरिक काय प्रेफर करताना तुम्हाला दिसत आहेत? ते अजून ओल्ड रिजिमच प्रेफर करतायत का येतात न्यू रिजिममध्ये? खरं तर ज्येष्ठ नागरिकांचं उत्पन्न जर बघितलं तर त्यांनी आयुष्यभराच्या कमाईची जी एफ डी जाते हो. त्याच्यावरचं येणारं व्याज असतं. बरोबर. न्यू रिजिममध्ये असाही 12 लाखापर्यंत आता अगदी जी रिसेंट अमेंडमेंट आहे, 12 लाखापर्यंत टॅक्स नाहीच आहे. त्यामुळे 12 लाखाच्या आत जर का त्यांचं येणारं इंटरेस्ट इन्कम असेल ज्येष्ठ नागरिकांचं, तर त्यांना ओल्ड असो की न्यू असो, त्यांना न्यूमध्ये ते सरळ सरळ जातात आणि त्यांना तो बेनिफिट मिळतो, असं आहे. पण जर का त्यांचं 12च्या पुढे जात असेल तर त्यावेळी मात्र आपल्याला कंपॅरिझन करून त्यांना कोणता बेनिफिशियल आहे तो डिसिजन घेता येतो. राईट. आता मला सांगा हे डिफॉल्ट टॅक्स रिजिम काय असतं आणि या संदर्भात एम्प्लॉयरशी कम्युनिकेशन करणं वेळोवेळी आवश्यक ठरतं? आपण म्हणालो तसं की नवीन रिजिम जी आहे त्याच्यामध्ये गेल्या 2 वर्षात बदल होत आलेले आहेत. याचा अर्थ गव्हर्नमेंट कुठेतरी नव्या रिजिमला पुश करत आहे. पुश करतात त्यामुळे त्यांना ती रिजिम आणायची आहे मार्केटमध्ये, जी त्यांनी ऑलरेडी आणली आहे. आणि आत्ता एक डिफॉल्ट टॅक्स रिजिम, म्हणजे जेव्हा 2 रिजिम आहेत तेव्हा एक साधा प्रश्न आहे की मला कोणती रिजिम ॲप्लिकेबल आहे. करेक्ट. हा एक अगदी साधा प्रश्न आहे. तर जोपर्यंत तुम्ही ती चूज करत नाही, तुम्हाला ती चॉईस करावी लागते की मला कोणती रिजिम ॲप्लिकेबल आहे. जर का तुम्ही ती चॉईस नाही केली, उदाहरण तुम्ही ज्या कंपनीमध्ये कामाला असाल त्या कंपनीला जर का तुम्ही नाही कळवलं, एप्रिल महिना, आत्ता एप्रिल महिना सुरू आहे, एप्रिल महिन्यात जर का तुम्ही नाही कळवलं की मला कोणती रिजिम हवी आहे, तर कंपनी जी तुम्हाला बाय डिफॉल्ट जी रिजिमनुसार तुमचा टॅक्स कट करेल ती म्हणजे डिफॉल्ट टॅक्स रिजिम. अच्छा. आणि ती आत्ता न्यू रिजिम आहे. कारण की गव्हर्नमेंटचं इंटेन्शन्स आहे की न्यू रिजिमला मार्केटमध्ये पुश करायचं आहे. आणि जर का तुम्हाला न्यू रिजिम नको असेल तर तुम्हाला स्वतःहून व्हॉलेंटरीली तुमच्या कंपनीला कळवलं पाहिजे की माझ्या ह्या डिडक्शन्स आहेत, माझे हे इन्व्हेस्टमेंट्स आहेत. कारण की सगळे इन्व्हेस्टमेंट डिडक्शन्स हे ओल्डमध्ये अलाउड आहे आणि तुम्हाला सांगितलं पाहिजे की मला ओल्ड रिजिम हवी आहे. आणि त्यासोबत त्या सगळ्या डिडक्शन्सच्या इन्व्हेस्टमेंटचे प्रूफही तुम्हाला द्यावे लागतात, तेव्हाच ती ॲप्लिकेबल होते. इफ यू फेल टू रिस्पॉन्ड, बऱ्याचदा कंपनीमध्ये ईमेल येतात किंवा त्यांचं एक HR पोर्टल असतं, त्या पोर्टलवरती कुठेतरी तुम्हाला ते चॉईस करावं लागतं की तुम्हाला कोणती रिजिम आहे. इफ यू फेल टू डू दॅट तर तुम्हाला बाय डिफॉल्ट न्यू रिजिम ॲप्लिकेबल होते. सो डिफॉल्ट रिजिम ॲज ऑन टुडेज डेट इज न्यू रिजिम. जेव्हा नवीन रिजिम 2020मध्ये आली त्यावेळी डिफॉल्ट रिजिम ही ओल्डच होती. या डिडक्शन्सचा उल्लेख येतोय आणि तुम्ही त्याच्यावर खरं बोललात पण तरी अजून थोडंसं खोलात जायचं म्हटलं तर ओल्ड टॅक्स रिजिममध्ये आत्ता जर बघितलं आपण तर ATC असेल, ATD, HRA, LTA असे हे डिडक्शन्स मिळतात. म्हणजे तुम्हाला टॅक्समध्ये त्यामुळे सवलतही मिळू शकते. तर हे न्यू रिजिममध्ये मिळत नाही आहे, तर त्याच्यामुळे नेमका करदात्यांवर काय परिणाम होताना दिसतोय? करदात्यांवरती सगळ्यात मोठा परिणाम हा होतोय ओल्ड आणि न्यूमध्ये की त्यांना ते कॅल्क्युलेशन्स करावे लागत आहेत. की तुम्ही आत्ता जी नावं घेतली ही सगळी ट्रॅडिशनल फॉर्म ऑफ इन्व्हेस्टमेंट आहे. ATC आहे, त्यामध्ये तुमचा LIC वगैरे आहे, म्युच्युअल फंड्स आहेत, FDs आहेत. त्यानंतर ATD जिथे आपण मेडिक्लेम प्रीमियम स्वतःचा किंवा पॅरेंट्सचा, किंवा त्याच्यातही ATDमध्ये पण अजून प्रकार आहेत, म्हणजे डिसॅबिलिटी, ATDD आहे, ATDDD आहे, असे अनेक सेक्शन्स आहेत. ATE आहे, एज्युकेशन लोन आहे, ATG आहे ज्याच्यात आपण डोनेशन्स देतो. सो असे अनेक सेक्शन्स आहेत ज्याच्याशी बऱ्यापैकी लोक फॅमिलियर आहेत. हे ओल्ड रिजिममध्ये आहेत आणि नवीनमध्ये नाही. त्यामुळे तुमचा प्रश्न आहे की करदात्यांवरती काय परिणाम होतो आहे, तर करदात्यांना ते बघावं लागतं आहे प्रत्येक वेळी. बऱ्याचशा कंपन्यांचे तसे सॉफ्टवेअर्स अवेलेबल आहेत. तुम्ही त्यांच्या त्या पोर्टलवरती तुम्ही दोन्ही फिगर टाकल्या
तुमचं इन्कम तर ते ऑब्व्हियसली कॉमन आहे दोन्ही रिजिममध्ये, आणि तुमचे डिडक्शन्स मेन्शन केले की तुम्हाला दोघांमध्ये किती टॅक्सचा फरक पडतो आहे ते तुम्हाला त्या पोर्टलवरती रेडिली कळतं. पण करदात्यांना हे मात्र नक्की करावं लागते की मला कोणती रिजिम ॲप्लिकेबल आहे. दे हॅव टू बी हँडी विथ देअर डिटेल्स ऑफ इन्व्हेस्टमेंट. त्यांच्या इन्व्हेस्टमेंटच्या सगळ्या डिटेल्स त्यांना सोबत ठेवल्या पाहिजे त्यांनी, आणि मग बघायला पाहिजे की मला कुठली रिजिम ॲप्लिकेबल होती. ओके. न्यू रिजिमचा जर विचार केला आपण तर एक मला वाटतं NPSचं एक स्टँडर्ड डिडक्शन त्यांना 75,000पर्यंत अलाउड आहे. तर याशिवाय आणखी काही डिडक्शन्स दिसतात तुम्हाला? NPS वेगळा आणि 75,000 वेगळं. बरं. हां, आता NPS म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम. हो. 75,000 हे स्टँडर्ड डिडक्शन आहे. स्टँडर्ड डिडक्शन म्हणजे जे स्ट्रेट अवे दिलं जातं की तुमच्या एकूण उत्पन्नातनं सॅलरीमध्ये की 75,000 वजा होतील त्याचं, आणि उरलेल्या रकमेनंतर मग तुमचे काय इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्या बघितल्या जातील. ओके. तुम्हाला 75,000ची कुठली गुंतवणूक करण्याची गरज नाही. अच्छा. म्हणून त्याला स्टँडर्ड डिडक्शन हे नाव आहे. हे बाय डिफॉल्ट आहे. बरं. ओल्डमध्ये हे 50,000 आहे. हे एक लक्षात घेण्यासारखं आहे की ओल्डमध्ये हे 50 आणि आता ते 75,000 आहे. अच्छा. ह्या 75,000 व्यतिरिक्त NPS आहे जो हो. 80CCD सेक्शनमध्ये जातो. आता NPSमध्ये पण 2 प्रकार आहेत. एक एम्प्लॉईने स्वतः NPSमध्ये कॉन्ट्रीब्युशन टाकणं, नॅशनल पेन्शन स्कीममध्ये एम्प्लॉईने स्वतः टाकणं, आणि एक एम्प्लॉयरने त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं फॉर एम्प्लॉई. हो. तर नवीन रिजिममध्ये एम्प्लॉयर्स कॉन्ट्रीब्युशन टू NPS हे अलाउड आहे. बरं. ओके. हो. आणि ते पूर्वी 10% होतं, ते आता 14% नेलं आहे सॅलरीच्या. ओके. तर स्टँडर्ड डिडक्शन 75,000चं एक अलाउड आहे, आणि एम्प्लॉयर्स कॉन्ट्रीब्युशन टू NPS हे 14% एक अलाउड आहे. बरोबर. हे 2 नवीन रिजिममध्ये अलाउड आहेत. ह्या 2 व्यतिरिक्त अजून 2 अलाउड आहेत की ज्यामध्ये आहे की तुमचा एक, आता आपण अगदी म्हणजे झाली असतील त्याला एक 3-4 वर्ष, अग्निवीर म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटने योजना आणलेली आहे. तर अग्निवीर नावाचा एक वेगळा कॉर्पस फंड आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा. त्यात जर का तुम्ही काही कॉन्ट्रीब्युशन करत असाल अग्निवीरांसाठी, तर त्याचं डिडक्शन मात्र तुम्हाला नवीन रिजिममध्ये अलाउड आहे. हे अगेन एक प्रमोट करण्याचं किंवा जास्तीत जास्त लोकांना तिकडे जास्तीत जास्त लोक तिकडे कॉन्ट्रीब्यूट करू शकतील याचंही माध्यम आहे. त्या व्यतिरिक्त फॅमिली पेन्शन म्हणून अजून एक डिडक्शन अलाउड आहे. सो हे 4 डिडक्शन्स आहेत जे नव्या स्कीममध्ये अलाउड आहेत तुम्हाला. स्टँडर्ड डिडक्शन 75,000 स्टँडर्ड, त्याला तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. एक एम्प्लॉयर्स कॉन्ट्रीब्युशन NPSमध्ये, एम्प्लॉईचं नाही, फक्त एम्प्लॉयर्सचं, जे 14% आहे. तिसरं अग्निवीर योजनेसाठी जर का तुम्ही काही कॉन्ट्रीब्यूट करणार असाल तर ते आहे. आणि चौथं म्हणजे फॅमिली पेन्शन, त्याचं एक 25,000पर्यंतचं तुम्हाला डिडक्शन्स अलाउड आहे. असे हे 4 डिडक्शन्स तुम्हाला नव्या स्कीममध्ये अलाउड आहेत. ओके. आणि ह्या यादीची तुलना जर का जुन्या स्कीमशी केली तर ती खूप मोठी आहे, जे तिकडे अलाउड होतात. करेक्ट. असं आहे. माझा पुढचा प्रश्न तोच होता की ओल्ड रिजिमचा विचार केला तर ते टॅक्सेबल इन्कम कमी करण्यासाठी HRA वाढवणं किंवा LTA किंवा फूड कुपन्स असे ह्याचा लाभ घेतला जायचा. पण न्यू रिजिममध्ये जर एखादा गेला तर ह्या सगळ्या गोष्टी टॅक्सेबल होतात. मग हो, हे सगळे अलाउन्सेस न्यू रिजिममध्ये या सगळ्या गोष्टी टॅक्सेबल होतात. त्याचं कारण असं आहे की हे सगळे अलाउन्सेस त्यांनी न्यू रिजिममधनं काढून टाकले आहेत. थोडं मागे जाऊ आपण, म्हणजे इन्कम टॅक्स कायदा 1961चा आहे. पूर्वीच्या सॅलरी स्लिप जर का तुम्ही बघितल्या असतील तर एक बेसिक सॅलरी असते आणि खूप सारे अलाउन्सेस असतात, बरोबर आहे. आणि मग ती म्हणून तुमची एक CTC आपण त्याला म्हणू, ती कॉस्ट टू कंपनी आपण म्हणतो, तो तयार होतो. मग त्यातनं डिडक्शन्स चालू होतात. मग PFचं डिडक्शन आहे, मग इन्कम टॅक्सचा TDS आपण म्हणतो ते डिडक्शन आहे, त्यानंतर PT वगैरे काही छोटे छोटे टॅक्सेस आहे त्याचे डिडक्शन्स होतात. तर हे जे पूर्वीपासनं जे सॅलरी आणि त्याच्यासोबत येणारे वेगवेगळे अलाउन्सेस आहेत ते कंपनीचे अलाउन्सेस दिले जाते, कंपनीकडे जे अलाउन्सेस दिले जातात. मग त्याच्यात मेडिकल अलाउन्स आहे, लिव्ह ट्रॅव्हल अलाउन्स आहे, चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्स आहे, चिल्ड्रनचा हॉस्टेल अलाउन्स आहे, अशा अनेक प्रकारचे अलाउन्सेस दिले जातात. आणि त्यानुसार हे सगळे कायदे बनत गेले की एम्प्लॉईच्या हातात जेव्हा वेगवेगळे अलाउन्सेस पडतात त्यावेळी त्याला सगळ्यावरती टॅक्स न लावता त्या अलाउन्सेसमध्ये काही वरती टॅक्स लावला गेला पाहिजे, म्हणून त्यांना अलाउन्सेसला त्यांनी लिमिटेशन्स दिले होते की चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्स असेल तर तुम्हाला एका सर्टन रुपयापर्यंत तो एक्झम्प्ट आहे, पण उरलेली रक्कम टॅक्सेबल आहे. तर ह्या पूर्वीच्या ज्या सॅलरी स्लिप्स होत्या, म्हणजे आताही तशाच असतात बऱ्यापैकी, त्याच्यानुसार हे सगळा सॅलरीचा टॅक्सेशन सगळं बनलेलं होतं. पण आता हे सगळं त्यांनी काढून टाकलेलं आहे. त्यामुळे जरी सॅलरीचं स्ट्रक्चर, जेव्हा एखादा नवीन एम्प्लॉई एखादी ऑर्गनायझेशन जॉईन करतो त्यावेळेस त्याचं सॅलरी स्ट्रक्चर हे कसं असेल, कसं असणार आहे, त्याच्याकडे चॉईस फारशी नसते की माझं स्ट्रक्चर असं असावं. कंपनीचा ठरलेला रूल असतो, एकूण सॅलरीच्या 40% बेसिक, मग काही टक्के अलाउन्सेस, HRA वगैरे वगैरे वगैरे, हे त्याचं ठरलेलं असतं. त्यामुळे त्या अलाउन्सेसचं सगळं डिडक्शन्स आत्ता मिळत नाही. अलाउन्सेस जरी मिळत असते तरी न्यू रिजिममध्ये ते मिळत नाही. त्यामुळे रिस्ट्रक्चरिंग करण्याची चॉईस ही एम्प्लॉईला जर दिली
हो. कंपनीने हम्म. की माझं सॅलरी पॅकेज रिस्ट्रक्चर करण्यात यावं, हम्म. तर त्याला त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी नवीन रिजिमचा विचार करून करता येऊ शकतो. बरं. तुमचा प्रश्न आहे रिस्ट्रक्चरिंग, तुम्ही म्हणालात तसं रिस्ट्रक्चरिंगची जर का चॉईस कोणाला येत असेल हम्म. तर त्या केसमध्ये आपण नक्कीच जे काही न्यू रिजिममध्ये अलाउड आहे, अगदी थोडं थोडं का असेना, त्याचा विचार करून सॅलरी जर रिस्ट्रक्चर केली तर त्याचा एम्प्लॉयला नक्की फायदा होऊ शकतो. ओके. ओके. आता एक सिनेरिओ असा येतो की एखादा सॅलरीड इंडिव्हिज्युअल आहे आणि सॅलरी व्यतिरिक्त त्याला काही रेंटल इन्कम पण येत आहे त्याच्या प्रॉपर्टीमधनं. तर मग आता ओल्ड रिजिम आणि न्यू रिजिम बघितलं आपण, तर काय दोन्हीमध्ये बेनिफिट्समध्ये तफावत किंवा टॅक्सेशन कसं त्याचं हे होतं आहे? होम लोन असणं हे खूप कॉमन आहे हो. आणि त्याच्यावरती व्याज हो. आणि त्याची होम लोनची रिपेमेंट, म्हणजे जेव्हा आपण एखादा EMI पे करतो त्या EMIमध्ये 2 कंपोनंट असतात. एक तर तुमचा इंटरेस्ट कंपोनंट असतो आणि प्रिन्सिपलचा कंपोनंट असतो. बरोबर. ओल्ड रिजिममध्ये दोघांचंही डिडक्शन अलाउड आहे. ओके. आता ओल्ड रिजिम जेव्हा आपण बघतो तेव्हा तुम्ही तुमचं स्वतःचं घरात तुम्ही राहत असणार आहे, त्याचं होम लोन असणार आहे, तर ते तुमच्या सॅलरीच्या अगेन्स्ट वजा होतं. ओके. तुमचं सॅलरी एक्झाम्पल 20 लाख रुपये कोणाचं पॅकेज असेल आणि त्याचं होम लोनचं इंटरेस्ट असेल तर ते 2 लाखापर्यंत ते त्या 20 लाखातनं वजा होतं ओल्ड रिजिममध्ये. हो. हे न्यू रिजिममध्ये होत नाही. अच्छा. न्यू रिजिममध्ये तुम्हाला होम लोनचं डिडक्शन अलाउड नाही. पण याच्यात दुसरा प्रकार असा आहे की तुम्ही एक दुसरं घर घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही होम लोन घेतलं आहे आणि ते घर तुम्ही रेंटवर दिलं असेल, तर त्या केसमध्ये मात्र तुम्हाला न्यू रिजिममध्ये पण अलाउड आहे. कारण की तुम्ही न्यू रिजिममध्ये तुम्ही त्या दुसऱ्या घराच्या अगेन्स्ट इन्कम तुम्ही दाखवतायत, कारण की तुम्हाला त्याचे रेंटल इन्कम्स येत आहेत. हो. ओके. त्यामुळे स्वतःचं घर असेल, त्याचं इंटरेस्ट पे होत असेल तर ओल्ड रिजिममध्ये मला त्याचं डिडक्शन मिळतं, पण न्यू रिजिममध्ये मिळत नाही. हो. त्यासोबतच मी म्हणालो तसं की त्याचं जे रिपेमेंटचा जो प्रिन्सिपल कंपोनंट आहे त्याचंही डिडक्शन मला मिळत नाही न्यू रिजिममध्ये. त्यामुळे होम लोनचा इम्पॅक्ट हा खूप मोठा आहे. हो. कारण त्याचा येणारा व्हॉल्यूम 2 लाख रुपयाचा प्लस त्याच्यामध्ये असं आहे की खरं तर 2 लाख रुपये इतकं कमी व्याज पेच होत नाही. म्हणजे 8 ते 9% सरासरी व्याज दर आहे होम लोनचा. 8 ते 9%. तुमचं अगदी 22-23 लाखाचं लोन असेल तरी ते 2 लाखाची लिमिट फुल होते. आणि 22-23 लाख इतकं कमी होम लोन आत्ता मेट्रो शहरांमध्ये तर नक्कीच नाही आहे. होम लोनचे आकडे हे त्याच्या 3-4 पटीने पुढे गेलेत की अगदी मिडल क्लास माणूस जे होम लोन घेतो ते सुद्धा साधारणपणे 50-55 लाखाच्या घरात होम लोनचा कंपोनंट गेला आहे. घर जर का 60-65 लाखाचं असेल तर 90%ने. त्याच्यावरती 50 लाखाचा आपण एखाद्याचं होम लोन असेल त्याच्यावर जर का तो वार्षिक 4.5 लाख रुपये फक्त व्याज भरत असणार आहे पहिल्या वर्षात आपण पकडू. ते कमी कमी होत जातं, तो अरेथमॅटिक्स आहे. पण तो 4.5 लाखाचं जर का त्याचं व्याज भरणं होत असेल तर 2 लाख रुपये त्याला पहिल्या वर्षात मिळतात ओल्ड रिजिममध्ये आणि ती उरलेली रक्कम पण त्याची कॅरी फॉरवर्ड होते. पण न्यू रिजिममध्ये 2 लाखही मिळत नाही आहेत आणि त्याची उरलेली रक्कमही कुठली कॅरी फॉरवर्ड होत नाही आहे. त्यामुळे ओल्ड आणि न्यू रिजिममध्ये आपण विचार करतो की हे सगळ्या डिडक्शन्स आणि इन्व्हेस्टमेंट्सचा ऑप्शन निघून गेला आहे, तितकीच तीव्रता किंवा तितकीच सिरियसनेस किंवा त्यात तेवढाच इम्पॅक्ट हा होम लोन इंटरेस्टचा पण आलेला आहे. अच्छा. हो. त्यामुळे आम्ही जेव्हा कॅल्क्युलेशन्स करत असतो त्यावेळी आमच्या लक्षात येतं, कारण की मी अगदी सुरुवातीला म्हणालो या प्रश्नाचं उत्तर देताना की होम लोन हे खूपच कॉमन आहे. आत्ता सध्या होम लोन जे घेतलं जातं त्यावेळी त्याचा इम्पॅक्ट खूप येतो आहे. त्यामुळे लोकांना प्रश्न पडतो, म्हणजे पूर्वी असं व्हायचं की घर घेताना माझ्याकडे पैसे आहेत पण मी ते सगळं न वापरता मी लोन घेऊन घर घेतो म्हणजे मला इन्कम टॅक्सला काहीतरी फायदा होईल. तो एक क्रायटेरिया बरेच जण वापरत होते. आता तोही नाही आहे. न्यू रिजिममध्ये तुम्हाला होम लोनचं डिडक्शन्स फक्त एकाच याच्यात मिळतं, जर का ते घर तुम्ही रेंटवर दिलं असेल त्याचं रेंटल इन्कम तुम्ही इन्कम टॅक्सला दाखवा आणि त्याच घराचं व्याज तुम्ही राहता त्या घराचं नाही, त्याच घराचं व्याज असेल तर ते न्यू रिजिममध्ये होतं. अदरवाईज तुम्हाला न्यू रिजिममध्ये होम लोनचा दुसरा कुठलाही बेनिफिट नाही. ओल्ड रिजिममध्ये स्वतःच्या घराचाही बेनिफिट आहे, एक्स्ट्रा 2 लाखाच्या व्यतिरिक्त इंटरेस्ट जात असेल तेही ॲडजस्ट होतं आहे, प्लस लेट आऊट म्हणजे भाड्याने दिलेलं घर असेल त्याचं तर मिळतंच आहे. त्यामुळे होम लोनचा खूप मोठा इम्पॅक्ट न्यू रिजिम आणि ओल्ड रिजिममध्ये कॅल्क्युलेशन्समध्ये येत असतो. ओके. मग असा काही क्लासिक सिनेरिओ तुम्हाला दिसतोय की एखादा काय म्हणू इंडिव्हिज्युअल आहे, न्यू रिजिममध्ये आहे, आत्ता त्यांनी घर घेतलेलं नाही अजून, आता त्याला घर घ्यायचं आहे, आता आपण एप्रिल 26मध्ये बोलतोय, आता त्याला घर घ्यायचं आहे, तर घर घेतल्यावर त्याला तो बेनिफिट मिळावा होम लोनच्या डिडक्शनचा म्हणून तो ओल्ड रिजिममध्ये जाईल परत? तो 100% जाईल, कारण की त्याने घर घेतलं आहे, त्याने लोन घेतलं आहे मोठ्या रकमेचं, त्यामुळे तो नक्कीच विचार करणार की मला ओल्ड रिजिम ॲप्लिकेबल होते की नाही. पण इंटरेस्टिंगली तुमच्या डिडक्शन्स म्हणजे अगदी 20-25 लाखाचं उत्पन्न असेल आणि होम लोन असेल
त्याचं प्रिन्सिपल आहे, इंटरेस्ट आहे, त्यासोबत तुमचे मेडिक्लेमचे प्रीमियम वगैरे हे सगळे जरी असतील तर इंटरेस्टिंगली अरेथमॅटिक्स असे चालतात, कारण की स्लॅब रेट इतके वेगळे आहेत, स्लॅबवरती लागणारा टॅक्स रेट इतका वेगळा आहे, दोन्ही रिजिममध्ये खूप खूप फरक आहे की इंटरेस्टिंगली असं होतं की सगळ्या डिडक्शन्स असून, होम लोन असून, सगळे डिडक्शन्स असून सुद्धा न्यू रिजिम परवडते. हो. असं पण होतं. पण तुम्ही म्हणालात तसं की जर का कोणी घेत असणार आहे तर त्याने नक्कीच ते कॅल्क्युलेशन करावं, कारण की त्याने ते होम लोन घेतलेलं आहे म्हटलं की त्याला एलिजिबिलिटी बसती आहे का, ते तो नक्कीच बघणार आहे. पण इथे महत्त्वाचा मुद्दा येतो की तुम्ही सल्लागारांशी सल्लामसलत करणं खूप गरजेचं आहे खूप अशा गरजेचं. केसेसमध्ये. हो, खूप गरजेचं आहे, कारण आपण याच्या अगोदरच्या प्रश्नामध्ये आपण वेगळ्या अलाउन्सेसबद्दल पण बोललो. हो. त्यामुळे सल्लागार जेव्हा तुम्हाला तुमचं संपूर्ण फायनान्शियल्स बघून ॲज अ बास्केट तो विचार करतो. तो फक्त होम लोन आहे का किंवा तुमचं ETC आहे का, म्हणजे बाकी इन्व्हेस्टमेंट्स आहेत का, हे बघत नाही. ॲज अ बास्केट तो विचार करतो. त्यामुळे तुम्हाला मितवणीत होम लोन घेण्याआधीच तो सल्ला केला पाहिजे बरोबर. किंवा कुठली इन्व्हेस्टमेंट करण्याआधी तो सल्ला केला पाहिजे. हे बघा, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपलं नेहमी असतं की फक्त टॅक्ससाठी इन्व्हेस्टमेंट कधीच करू नये, या मताचा मी आहे. इन्व्हेस्टमेंट का होते, LIC का घेतली जाते, कारण की आपल्या फ्युचरसाठी घेतली जाते. मेडिक्लेम घेतला जातो की कुठली मेडिकल इमर्जन्सी आहे तर ते खर्च निघावे म्हणून घेतले जातात. म्युच्युअल फंडमधल्या इन्व्हेस्टमेंट आपण करतो, SIP करतो किंवा हातात थोडे पैसे असले की आपण लमसम इन्व्हेस्टमेंट करतो. काही इन्व्हेस्टमेंट आपण या मुलांच्या शिक्षणासाठी करतो की त्या इन्व्हेस्टमेंट मुलं 18 वर्षाची झाल्यानंतरच मी त्या मोडणार आहे, किंवा काही इन्व्हेस्टमेंट टप्प्याटप्प्याने होतात, त्या टप्प्याटप्प्याने विड्रॉ करतात, जसा SWP वगैरे प्लॅन आहे. तर हे खरे टार्गेट असले पाहिजे इन्व्हेस्टमेंट करताना. टॅक्स प्लॅनिंग हा त्याचा सेकंडरी अप्रोच असला पाहिजे. मी ₹100 गुंतवणूक केल्यावरती माझा ₹5 किंवा ₹10 टॅक्स वाचतोय म्हणून मी माझे ₹100 अडकवणं इज नॉट लॉजिकल. बरोबर. त्यामुळे नेहमी असं आहे की तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी किंवा LIC किंवा मेडिक्लेम, जे अगदी मेडिक्लेम हा अगदी काही इमर्जन्सी असेल त्या हिशोबाने तुम्हाला पहिले इन्व्हेस्टमेंटचं प्लॅनिंग करायचं आहे, आणि त्या खालोखाल मग नंतर त्याच्यात येणारा मला टॅक्सचा काय फायदा आहे किंवा काय नाही आहे हे बघितलं गेलं पाहिजे. म्हणून अगदी सुरुवातीला मी म्हणालो की न्यू रिजिम का आली, हो. की लोकांनी इन्व्हेस्ट करताना टॅक्सेशनच्या अँगलनी इन्व्हेस्ट न करता रिटर्न्स बेस्ड इन्व्हेस्ट करावं, की मला कुठल्या गुंतवणुकीत जास्त रिटर्न्स मिळणार आहेत. कारण ज्या इन्व्हेस्टमेंटचे डिडक्शन्स मिळतात टॅक्सेशनला, त्या इन्व्हेस्टमेंटचा थोडा एक इतिहास बघितला त्याचे रिटर्न्स तुलनेने कमी असतात. बरोबर. ठीक आहे. त्यामुळे त्या हिशोबाने हे बघितलं जातं की तुमचे रिटर्न्स काय आहेत, त्याच्यानुसार इन्व्हेस्टमेंट व्हावी, ना की फक्त टॅक्स प्लॅनिंग. अगदीच. थोडंसं आता आपण कॅपिटल गेन्सवर आलो. 2014च्या बजेटनंतर मला वाटतं कॅपिटल गेन्समध्ये बरेच फरक झालेला दिसतोय. म्हणजे लाँग टर्म कॅपिटल गेन्स हा 12.5% झाला, शॉर्ट टर्म हा 20% झाला. तर याच्यात आता ओल्ड रिजिम आणि न्यू रिजिम जर बघितलं तर काय साधारण दिसतोय तुम्हाला डिफरन्स? मी अगदी सुरुवातीला सांगितलं तसं की न्यू रिजिम आणि ओल्ड रिजिमला 2च क्रायटेरिया आहेत. एक तर तुम्ही इंडिव्हिज्युअल किंवा HUF हवे, आणि तुमचं ते इन्कम जे आहे, ज्याला ओल्ड की न्यू सिलेक्ट करायची, हे तुमचं ठरतं तुमच्या मेन इन्कम सोर्सवरती. सॅलरीड असेल तर सॅलरी, इंडिव्हिज्युअल एखादा बिझनेसमध्ये असेल प्रोप्रायटर फॉर्मॅटमध्ये तर तो इंडिव्हिज्युअल. कॅपिटल गेन्स हा स्पेशल टॅक्स रेट आहे. कॅपिटल गेन्सचा ओल्ड आणि न्यूशी कुठलाही संबंध नाही. कॅपिटल गेन्सला लागणारे टॅक्सेस हे स्पेशल टॅक्स रेट आहेत. जसं तुम्ही म्हणालात तुमच्या प्रश्नात की 12.5% एक टॅक्स रेट आलेला आहे लाँग टर्मसाठी, आणि शॉर्ट टर्मसाठी 20% टॅक्स रेट आहे. तर हे स्पेशल टॅक्स रेट आहेत. तुमचा जो काही गेन होतो त्याच्यावरती सरळ हा टॅक्स लावला जातो. ह्याला कुठलाही स्लॅब नाही आहे आणि स्लॅबनुसार बदलणारा कुठलाही वेगळा टॅक्स रेट नाही आहे. बरोबर. त्यामुळे ओल्ड आणि न्यू रिजिमचा कॅपिटल गेनच्या टॅक्स रेटशी तसा कुठलाही संबंध येत नाही. पण जशी 2020मध्ये न्यू रिजिम आली, मी म्हणालो तसं त्याचं इंटेन्शन होतं की सिम्प्लिफाय करणं, टॅक्सेशन सिम्प्लिफाय व्हायला पाहिजे, त्याचे कॅल्क्युलेशन सिम्प्लिफाय व्हायला पाहिजे. जसा तिकडे मेन इन्कम, सॅलरी किंवा बिझनेस याच्यावरती जसा गव्हर्नमेंटने काम केलं आणि न्यू रिजिम आणली, सायमल्टेनियसली कॅपिटल गेन ह्या विषयामध्ये पण गव्हर्नमेंटने भरपूर काम केलं. म्हणजे आपण पोस्ट कोविड बघितलं असेल तर इन्व्हेस्टर्स मार्केटमधले वाढलेले आहेत. वेगळ्या फॉर्मॅट्समध्ये इन्व्हेस्टमेंट्स होत आहेत. डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट होत आहेत, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट होत आहेत. इव्हन गेल्या काही वर्षात प्रॉपर्टीचे खरेदी विक्रीचे व्यवहार पण भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामुळे तिथलं जे थोडंसं कॉम्प्लिकेटेड टॅक्स स्ट्रक्चर होतं, तर गव्हर्नमेंटने सायमल्टेनियसली अलॉंग विथ न्यू रिजिम गव्हर्नमेंटने ह्या स्पेशल टॅक्स रेटचे जे हेड्स आहेत, कॅपिटल गेन त्यातला मेजर हेड आहे, याकडे पण लक्ष दिलं. आणि 2024च्या बजेटमध्ये त्यांनी एक लाँग टर्म कॅपिटल गेनचा इंडेक्सेशन म्हणून एक खूप टेक्निकल कॉन्सेप्ट होती, जी त्यांनी ॲटलिस्ट सिक्युरिटीजवरची काढून टाकली आहे. सिक्युरिटीजमध्ये तुमचं शेअर्स आहेत, स्टॉक्स आहेत, म्युच्युअल फंड्स आहेत.
ह्याच्यावरती त्यांनी इंडेक्सेशनची कॉन्सेप्ट काढून टाकली आहे आणि अगदी स्ट्रेट ठेवलं आहे की जर का तुम्ही 1 वर्षापेक्षा जास्त सिक्युरिटी होल्ड करत असाल कुठली, तर त्याला लाँग टर्म गेन लागेल आणि तो सरळ 12.5% असेल. अच्छा. आणि त्यातला 2,25,000चं एक्झम्पशन दिलं आहे. म्हणजे तुमचा लाँग टर्म गेन समजा 3 लाख रुपये असणार आहे एक्झाम्पल. तुम्ही ती जी इन्व्हेस्टमेंट तुम्ही विकली ती 1 वर्षापेक्षा जास्त वेळासाठी होल्ड केली असेल, ती तुम्ही विकली, तुम्हाला 3,00,000चा गेन झाला. मग ती 1 वर्षापेक्षा जास्त वेळ होल्ड करून विकली म्हणजे तो लाँग टर्म आहे. 3,00,000चा गेन झाला आहे, 2,25,000चं एक्झम्पशन आहे. म्हणजे उरलेली रक्कम 1,75,000 सरळ 12.5%चा टॅक्स आहे. आणि जर का ती शॉर्ट टर्म असेल म्हणजे घेतली आणि वर्षभराच्या आत विकली, तर जो काही गेन आहे त्याच्यावरती सरळ 20%चा टॅक्स रेट आहे. हे फॉर युअर सिक्युरिटीज. ओके, इक्विटी किंवा म्युच्युअल फंडमधल्या. पण जर का ते डेट फंड असतील तर त्याचं टॅक्सेशन जरा वेगळं आहे. ठीक आहे. तर तुम्ही जे विचारताय की ह्या सगळ्या ओल्ड आणि न्यू रिजिमचा कॅपिटल गेनवरती काय इम्पॅक्ट झाला आहे, तर मी म्हणालो तसं ओल्ड आणि न्यूचा कॅपिटल गेनवरती कुठलाही इम्पॅक्ट नाही आहे. पण जसं न्यू रिजिमवरती काम केलं गव्हर्नमेंटने, तसं कॅपिटल गेनचं सुद्धा टॅक्स रेट्स थोडेसे स्ट्रीमलाईन करण्यासाठी गव्हर्नमेंटने काम केलं आणि एक सिम्प्लिफाईड टॅक्स स्ट्रक्चर त्यांनी आणलेलं आहे. सरळ 12.5%चा टॅक्सेशन आणि इंडेक्सेशनचा क्लॉज काढला. इंडेक्सेशन जेव्हा होतं त्यावेळी त्याच्यामध्ये एक टेक्निकल एक फॉर्म्युला होता. त्याचं एक कॉस्ट इंडेक्स, कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स म्हणून गव्हर्नमेंटकडनं एक रिलीज दरवर्षी होतं. आजही होतं, कारण की प्रॉपर्टीचे जे व्यवहार आहेत रिअल इस्टेटचे, त्याला मात्र इंडेक्सेशनचा नियम लागू आहे. पण तुम्ही जर कंपेअर केलं तर प्रॉपर्टीमध्ये खरेदी विक्रीचे होणारे व्यवहार आणि त्यात असलेली एकूण टॅक्सपेयर्स, त्याची फ्रिक्वन्सी आणि स्टॉक मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये होणाऱ्या व्यवहाराची फ्रिक्वन्सी कैक पटीने जास्त आहे. बरोबर. त्यामुळे ह्यांचं काम त्यांनी सिम्प्लिफाय केलं की प्रत्येकच, कारण की तुम्ही अगदी एक सिक्युरिटी तुम्ही एक 2-3 वर्षापूर्वी घेतली असेल 1,000 रुपयाला, जे तुम्ही आज विकली मल्टिप्लाइड बाय नंबर ऑफ शेअर्स, तर तुम्हाला इंडेक्सेशन करावं लागत होतं. म्हणजे प्रत्येक कॉमन मॅनला इंडेक्सेशनमध्ये जावं लागत होतं त्याचं रिटर्न फाईल करताना. त्यामुळे त्यांनी ते सिम्प्लिफाय केलं. पण ज्या प्रॉपर्टीचे जे व्यवहार आहेत म्हणजे फ्लॅट, जमीन किंवा अजून बंगला असेल किंवा तशा पद्धतीचे कुठल्या रिअल इस्टेट असतील, त्याला इंडेक्सेशनचा नियम अजूनही चालूच आहे. पण येस, ह्या एक्सटेंटपर्यंत तरी त्यांनी नक्कीच रिलीफ दिलेली आहे. ओके. मग कॅपिटल गेन्स जर त्या फायनान्शियल इयरमध्ये तुम्हाला होत असेल कुठल्याही कारणांमुळे, म्युच्युअल फंड, स्टॉक्स किंवा प्रॉपर्टी फंड, तर ते ITRमध्ये रिपोर्ट करणं आवश्यक आहे. कुठल्याही पद्धतीने तुम्ही फाईल केलं तरी. समजा ते जर मिस झालं एखाद्याचा, तर त्याची काही पेनल्टीज किंवा हे पण त्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे ITRमध्ये ते रिपोर्ट करणं गरजेचंच आहे. खरं तर इन्कम टॅक्स रिटर्न का भरायला लागतं? म्हणजे अगदी एक खूप साधा प्रश्न मला काही वर्षापूर्वी एकाने विचारला होता की माझा फॉर्म 16 आहे, मला सॅलरीच्या पलीकडे माझं इन्कम नाही. बरोबर. त्याचा टॅक्स माझ्या मालकाने माझा कट केलेला आहे. तो टॅक्स जो कट झाला तोही अगदी बरोबर आहे. मग मी रिटर्न का फाईल करायचं? म्हणजे वर्षभर टॅक्स कट झाल्यानंतर साधारणपणे मे महिन्यामध्ये मला फॉर्म 16 मिळतो, त्यातले हिशोब सगळे बरोबर, तर मग मी रिटर्न का फाईल करायचं? बरोबर. तर रिटर्न हे यासाठीच फाईल करावं लागतं की तुमचा एम्प्लॉयर हा तुमच्या फक्त फॉर्म 16शी रिलेटेड आहे किंवा तुमच्या सॅलरी इन्कमशी रिलेटेड आहे. त्या व्यतिरिक्त तुमचं काही दुसरं इन्कम असणार आहे, तुमची हाऊस प्रॉपर्टी असेल जी तुम्ही भाड्याने दिली असणार आहे किंवा तुमचा कॅपिटल गेन असेल, ज्या प्रश्नात आत्ता आपण आहोत, तो कॅपिटल गेन असेल किंवा दुसरं काही उत्पन्न असणार आहे, त्या सगळ्याचं कंपायलेशन करून एक रिटर्न, एक डॉक्युमेंट फाईल होणं गरजेचं आहे. ते म्हणजे रिटर्न. ओके. टॅक्स लॉस हार्वेस्टिंग ही आणखी एक कॉन्सेप्ट आहे. तर ते काय आहे नेमकं? ते रिबेटशी जवळ जाणार असं काही आहे का? कम्प्लिटली वेगळं आहे? आपण आता पुन्हा कॅपिटल गेन ह्या प्रकाराकडे जातो आहे. टॅक्स लॉस हार्वेस्टिंग म्हणजे काय की आता आपण बघितलं, आता जे गेल्या काही दिवसात इराण आणि अमेरिका, इस्रायल या युद्धामुळे मार्केट भरपूर खाली आहे. आणि ते झालं साधारणपणे 28 फेब्रुवारीला युद्ध सुरू झालं आणि मार्च महिन्यामध्ये आपल्याला हे सगळं मार्केट खाली गेल्याचं बघितलं. त्या अगोदरचे 10 ते 11 महिने असं कुठलंही वातावरण नव्हतं, मार्केट बऱ्यापैकी स्टेबल होतं. त्यावेळी बऱ्याच जणांनी त्यांच्या जुन्या इन्व्हेस्टमेंट विकल्या किंवा कोणाला काही पैशांची आवश्यकता असते म्हणून ते इन्व्हेस्टमेंट विकतात आणि ते पैसे वापरतात. तिथे गेन होतो, त्या गेनवरती ते टॅक्स पे करणार असतात. ज्यावेळी अशी कुठली एक अशी इमर्जन्सी येते कुठल्याही प्रकारची की जिथे मार्केट हे खाली जात असतं, त्यावेळेस असं होण्याची शक्यता असते की तुम्ही ज्या रिसेंटली ज्या गुंतवणूक केल्या असतील गेल्या काही 1-2 वर्षात, त्या कदाचित लॉसमध्ये जाऊ शकतात. म्हणजे तुम्ही अगदी जानेवारीमध्ये काही गुंतवणूक केली 1 लाख रुपयाची आणि मार्चमध्ये युद्धाचे परिणाम आले, त्यामुळे ती तुमची 1 लाखाची किंमत आता 80,000 झाली. म्हणजे तुमचा 20,000चा लॉस आहे. बरोबर. पण तुम्ही फेब्रुवारीच्या आधी, आपल्या उदाहरणात आपण फेब्रुवारी घेतला, फेब्रुवारीच्या अगोदर तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट जुन्या केलेल्या विकल्या असतील, त्या कदाचित प्रॉफिटमध्ये असतील. तर अशा परिस्थितीमध्ये काही जण ते प्लॅनिंग करतात की मला जो मी डिसेंबर, जानेवारीमध्ये मी माझे काही सिक्युरिटीज विकल्या, काही म्युच्युअल फंड्स विकले, शेअर्स विकले, त्यामध्ये मला गेन झालेला आहे आणि आत्ता मात्र माझं शेअर मार्केट ओव्हरऑल डाऊन आहे. तर मी आत्ता काही विकून मी तो गेन इकडे ऑफसेट करायचा का?
राईट. हे टॅक्स लॉस हार्वेस्टिंग आहे. आता याच्यामध्ये असं की शॉर्ट टर्मचा लॉस असेल तुमचा, तर तो तुमचा शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म गेनशी ॲडजस्ट होतो. तुमचा जर का लाँग टर्मचा लॉस असेल तर फक्त लाँग टर्मशीच ॲडजस्ट होतो. तर हे नियम विचारात घेऊन अशा पद्धतीचं प्लॅनिंग बरेच जण करतात. ह्याच्यामध्ये अजून एक राहतं आहे की आपण जे टॅक्स रेट म्हणालो की 12.5% लाँग टर्मसाठी आहे, 1.25 लाखाचं एक्झम्पशन आहे आणि शॉर्ट टर्मसाठी 20% आहे. हा रेट मात्र आणि 1 वर्षाचा त्याला क्रायटेरिया आहे. प्रॉपर्टीच्या बाबतीत हा नियम 1 वर्षाच्या ऐवजी 2 वर्षाचा होतो अच्छा. प्रॉपर्टीमध्ये, आणि तो टॅक्स रेट तुमचा बदलतो. बरं. तिथे तुम्हाला इंडेक्सेशन अलाउड आहे. तिथे 12.5% विदाऊट इंडेक्सेशन आहे आणि 20% विथ इंडेक्सेशनचा रेट आहे प्रॉपर्टीमध्ये. ठीक आहे. त्यामुळे तिथला 12 महिन्याचा जो क्रायटेरिया शॉर्ट टर्म लाँग टर्म ठरवण्यासाठी जो सिक्युरिटीजमध्ये वापरतो, तो रिअल इस्टेटमध्ये आपण 2 वर्षाचा क्रायटेरिया आहे, 24 महिन्यांचा क्रायटेरिया आहे. टॅक्स रेट सिक्युरिटीजमध्ये जे अगदी 12.5% आहेत तुम्हाला लाँग टर्मसाठी, आणि इंडेक्सेशनची प्रोव्हिजन काढली मी म्हणालो तसं. रिअल इस्टेटमध्ये मात्र तसं नाही आहे. प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला 12.5%चाही ऑप्शन आहे विदाऊट एनी इंडेक्सेशन आणि 20%चे ऑप्शन आहे विथ इंडेक्सेशन. तर प्रॉपर्टीचा व्यवहार होताना मात्र आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी विचारात घ्याव्या लागतात की मला इंडेक्सेशननी फायदा किती होणार आहे आणि विदाऊट इंडेक्सेशननी फायदा किती होणार आहे. हा पण नियम 2024 नंतरच आला. अगोदर हा पण नियम नव्हता. म्हणजे पुन्हा टॅक्स लॉज रॅशनलाइज करण्याचा हा एक कॅपिटल गेनमधलं दुसरं पाऊल. जसं हे 12.5% इकडे केलं तसं यांना पण 12.5% विथ आणि विदाऊट इंडेक्सेशन आणि 20% विथ इंडेक्सेशन केलेलं आहे. पुढचा प्रश्न प्रॉपर्टी रिलेटेडच आहे. म्हणजे जर आपण आहे ती प्रॉपर्टी विकत असू आणि सेक्शन 54 अंडर नवीन घरात जर इन्व्हेस्टमेंट करत असू, तर सेक्शन 54 EC म्हणजे कॅपिटल गेन्स बॉन्ड्स वापरून टॅक्स एक्झेम्पशन घ्यायचं का? आणि तसं जर घ्यायचं असेल तर त्याचे बेनिफिट्स न्यू रिजिममध्ये मिळतात का, ते फक्त ओल्ड रिजिम पुरते मर्यादित आहेत? आपण ह्याच्या 2 प्रश्न मागे गेलो होतो. त्यावेळी आपण बोललो होतो की शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म असे 2 कॅपिटल गेनचे प्रकार आहेत आणि त्याचा ओल्ड आणि न्यू रिजिमशी कसा त्याचा संबंध येतो. बरोबर. मी म्हणालो की त्याचा ओल्ड आणि न्यू रिजिमशी कुठलाही संबंध येत नाही, पण त्याचंही रॅशनलायझेशन केलेलं आहे इंडेक्सेशन आणि 12.5%ने. तेच इकडे पण आहे. 54 आणि 54 EC हे 2 सेक्शन आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला कॅपिटल गेन ऑन सेल ऑफ प्रॉपर्टीचं एक्झम्पशन घेता येतं. एखादी जागा किंवा राहतं घर, रेसिडेन्शियल हाऊस विकलं असेल तर त्याच्यामध्ये जो गेन होतो तुम्हाला, आत्ता आपण जे म्हणालो की तुम्हाला 12.5% विदाऊट इंडेक्सेशन आणि 20% विथ इंडेक्सेशनने जो काही गेन होतो, त्या गेनवरती टॅक्स पे करायचा नसेल तर तुम्हाला ती गुंतवणूक कुठल्या तरी घरात केली पाहिजे, रेसिडेन्शियल हाऊसमध्ये केली पाहिजे. हा पहिला पर्याय ज्याचा सेक्शन 54 म्हणून तुम्ही म्हणालात तो आहे. आणि दुसरा ऑप्शन असतो की त्याचे बॉन्ड घ्यायचे, तो सेक्शन 54 EC म्हणून आहे. तर मी उद्या माझं घर विकलं असेल कुठलं, त्याच्यामध्ये मला 20 लाखाचा गेन झाला असणार आहे, तर मला पर्याय आहे की मी 20 लाखाचं दुसरं घर घ्यायचं की मी ते 20 लाख बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करायचे. आता तुम्ही मला सांगा 20 लाखामध्ये तुम्हाला दुसरं घर मिळणार आहे का? नाही मिळणार. म्हणजे मला 20 लाखावरती टॅक्स पे करू नये म्हणून मला कदाचित 70-80 लाखाची प्रॉपर्टी घ्यावी लागेल आणि ते 20 लाख अडकवण्यासाठी मला अजून 50 लाख रुपये एक्स्ट्रा अडकवायला लागतील किंवा कदाचित त्याच्याचं लोन घ्यावं लागेल. त्यावेळी हा 54 EC बॉन्ड्सचा पर्याय हा खूप चांगला पर्याय ठरतो. कारण की माझा गेन पोर्शन खूपच कमी आहे. तर मी ते पैसे ते बॉन्डमध्ये अडकवले पाहिजे, जे गव्हर्नमेंटचे बॉन्ड असतात, नॅशनल हायवे ऑथॉरिटीज ऑफ इंडिया, NHAI, REC, रुरल इलेक्ट्रिफिकेशन सर्टिफिकेट्स, हे अशा पद्धतीचे ना अजून काही गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत, त्याच्यात हे पैसे अडकवले पाहिजे. त्याचा तुम्हाला एक सर्टन रेट ऑफ रिटर्न हा दर वर्षाला मिळत असतो आणि 5 वर्ष तुम्हाला फक्त ते लॉक इन करायचे. 5 वर्षानंतर मात्र तुम्ही हे पैसे काढू शकता. त्यामुळे तुमचा कॅपिटल गेन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती टॅक्स जर पे करायचा नसेल, तुम्ही अगोदर गेन कॅल्क्युलेट केला, त्याची एक रक्कम आली इन रुपीज, बरोबर. तुम्हाला जर त्याच्यावरचा टॅक्स पे करायचा नसेल तर तुम्हाला हे 2 पर्याय आहेत की दुसरं घर घ्यावं किंवा मी बॉन्ड्स घ्यावे, आणि हा प्रत्येकाचा कॉल आहे. पण मी मुद्दामच तुम्हाला 20 लाखाचं उदाहरण दिलं की 20 लाखात मला घर मिळणार नाही, बॉन्ड घेणं परवडेल, प्लस मला ते 5 वर्षात ते पैसे रिटर्न मिळणार आहेत. 5 वर्षानंतर मला त्याच्यावरती कुठलाही टॅक्स पे करायची गरज नाही आणि ते पैसे जो काही 5 ते 5.5% त्याचा व्याजदर असतो त्याच्यासोबत मला ते पैसे परत मिळतात. म्हणजे मी 20 लाख जे अडकवले असतील त्याच्यावरती 5 वर्षाचं जे काही व्याज मिळेल तेवढी रक्कम मला परत मिळणार आहे, मला कुठलाही टॅक्स भरायचा नाही आहे. त्यामुळे 54 EC बॉन्ड्स घेणं हा सुद्धा बऱ्याचदा खूप चांगला पर्याय ठरतो. ओके. NRIचा जर विचार केला आपण, तर NRIच्या दृष्टीने मग कुठली रिजिम ही बेटर दिसते तुम्हाला, ओल्ड का न्यू? NRI हा पूर्णपणे वेगळा विषय आहे. खरं तर न्यू रिजिम की ओल्ड रिजिम हे NRIला जसं रेसिडेंट इंडिव्हिज्युअल म्हणजे इंडियन रेसिडेंट आपण म्हणतो त्याला जे ॲप्लिकेबल आहे
तेच NRIला पण ॲप्लिकेबल आहे. पण NRIसाठी टॅक्सेशनचे क्रायटेरिया ऑलटुगेदर वेगळे आहेत. बरं. त्यांचं बाहेरचं उत्पन्न, भारतातलं उत्पन्न, त्यांचं इथलं वास्तव्य, बाहेरचं वास्तव्य, ते खरोखर NRI कॅटेगरीत मोडतात का? त्यांनी भारतात जी गुंतवणूक केली ते पैसे कुठल्या चॅनल थ्रू आलेले आहेत? त्यांनी भारतातनं काही पैसे बाहेर पाठवलेत का? हा एक पूर्णपणे वेगळा विषय, म्हणजे त्याच्यावरती तासभर चर्चा होऊ शकते NRI टॅक्सेशनवरती, असा हा पूर्णपणे वेगळा विषय. पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना ॲटलिस्ट जो आजचा विषय आहे आपला, की टॅक्स रिजिमचा आणि त्यातले स्लॅब आणि त्याच्यावरच्या टॅक्स रेट्सचा NRI आणि रेसिडेंट असा वेगळा कुठलाही फरक नाही. ओके. ओल्ड रिजिम आणि न्यू रिजिम जर स्विच करायचं असेल ओल्ड रिजिममधनं न्यू रिजिममध्ये किंवा उलटं, तर मग नियमावली अशी काही स्पेसिफिक आहे सॅलरीड लोकांसाठी पण आणि बिझनेसेससाठी पण? हा आहे खूप महत्त्वाचा आणि खूपच रिअलिस्टिक प्रश्न आहे. सॅलरी आणि बिझनेस तुम्ही दोन विचारले, त्यामुळे मी अगोदर सॅलरीबद्दल बोलतो. सॅलरीमध्ये तुम्हाला मी म्हणालो की एप्रिल महिना आत्ता सुरू आहे आणि प्रत्येक एम्प्लॉईला त्याच्या कंपनीमध्ये कळवायला लागतं की मला कुठली रिजिम घ्यायची आहे. बरोबर. त्याने जर का ते कळवायला तो विसरला, तो फॉर्म जो काही असेल तो कंप्लायन्स करायचा राहिला, तर त्याला बाय डिफॉल्ट न्यू रिजिम ॲप्लिकेबल होते. आपण असं गृहीत धरू की त्याने न्यू रिजिम घेतली, तो विसरला आणि त्याला न्यू रिजिम बाय डिफॉल्ट ॲप्लिकेबल झाली, किंवा त्याने स्वतः घेतली किंवा त्याने स्वतः ओल्ड रिजिम घेतली, तर त्या केसमध्ये त्याला रिटर्न फाईल करताना, आता एप्रिल 26 आहे, सो 26-27 मार्च 27मध्ये संपणार, त्याचे जून जुलै 2027मध्ये त्याची रिटर्न फायलिंग होणार आहे. किंवा अगदी 25-26चं आपण म्हणालो की जे आता ह्या जून जुलैमध्ये रिटर्न फायलिंग होणार आहे 25-26चे, त्यांनी कुठलीही रिजिम वर्षभरामध्ये घेतली असेल तरीसुद्धा त्यांना ती रिजिम ही रिटर्न फाईल करताना बदलता येते. अच्छा. हो, त्यांना तो चॉईस आहे, त्यांना तो चॉईस आहे. त्यांनी, कारण की बघा, एप्रिलमध्ये जे तुम्ही ठरवतात ते तुमचं टेंटेटिव्ह कॅल्क्युलेशन्स आहे. तुम्ही कदाचित ड्युरिंग दर एखादी इन्व्हेस्टमेंट अजून केलेली असते किंवा तुम्ही कंपनी चेंज केलेली असते, तुमचं सॅलरी पॅकेज बदललेला असतो. एप्रिलमध्ये तुम्ही एक अंदाजे 12 महिन्याचा अंदाज घेऊन तुम्ही रिजिम चॉईस करतात कुठली हवी आहे. वर्षभरात तुम्हाला बदलता येत नाही, हा पण एक त्यात परत एक अडचण येते की म्हणजे मी एप्रिलमध्ये समजा रिजिम घेतली की मग मी न्यू रिजिम घेतलेली आहे किंवा ओल्ड घेतली आणि मला 6 महिन्यांनी लक्षात आलं, माझ्या ॲडवायझरने सांगितलं किंवा माझ्या काही कॅल्क्युलेशन लक्षात आलं की मला रिजिम बदलायची आहे, तर ती कंपनीमध्ये असताना ती बदलता येण्याची शक्यता खूपच कमी आहे किंवा नाहीच आहे. पण जेव्हा त्याचं रिटर्न फाईल होईल, रिटर्न फाईल करताना तो दोन्ही याच्यात कॅल्क्युलेशन करणार, त्याला तो ऑप्शन आहे की तो ती बदलू शकतो. पण हा नियम बिझनेस रिटर्नला ॲप्लिकेबल होतो, पण त्याला रेस्ट्रिक्शन्स आहेत. अच्छा. बिझनेस रिटर्न्समधनं तुम्ही न्यू रिजिममधनं ओल्ड रिजिममध्ये एकदाच जाऊ शकतात. एकदाच जाऊ शकतात, परत तुम्ही मागे ओल्डला जाऊ शकत नाही आणि ओल्डमधनं न्यूमधनं पण एकदाच येऊ शकतात. सॅलरीला जो दर वर्षी रिटर्न फाईल करताना गेल्यावेळी ओल्ड, आत्ता न्यू किंवा व्हायसे वर्सा, हे जी चॉईस जी सॅलरी रिटर्नला दिलेली आहे ती बिझनेस रिटर्नला नाही. बिझनेस रिटर्नला तुम्हाला एकदाच स्विच अलाउड आहे ओल्डमधनं न्यूमध्ये, आणि ते सुद्धा तुम्हाला एक फॉर्म आहे 10IEA नावाचा एक फॉर्म आहे, तो रिटर्न फाईल करण्याआधी तुम्हाला भरावा लागतो बिझनेस रिटर्न्समध्ये आणि मगच त्याला ती रिजिम बदलता येते. ओके. आता मला सांगा की ITR फाईल करताना रिजिम कोणती आहे, त्यांनी काय नेमका इम्पॅक्ट होतो, आणि जर ती ड्यू डेट मिस झाली काही कारणांनी तर त्याचा काय इम्पॅक्ट दिसून येतो? आपण आत्ता अगदी गेल्या शेवटच्याच प्रश्नात आपण बोललो की सॅलरीला रिजिम बदलण्याची चॉईस केव्हा असते किंवा बिझनेसला चॉईस केव्हा असते, आपण ह्या विषयावरती बोललो. त्या अगोदर आपण अजून एक विषय म्हणालो की बाय डिफॉल्ट, म्हणजे अगदी तुमचा दुसरा तिसराच आपला हा प्रश्न होता की बाय डिफॉल्ट म्हणजे कोणती रिजिम. तर डिफॉल्ट रिजिमचा दुसरा अर्थ हाच आहे की तुमचं रिटर्न भरण्याला जर का उशीर झाला, म्हणजे 31 जुलैच्या आत तुम्ही रिटर्न फाईल करत असाल तर तुम्हाला ती चॉईस आहे बदलण्याचा. तुम्ही जर का 31 जुलैनंतर रिटर्न फाईल करत असाल तर तुम्हाला ती चॉईस नाही. तुम्हाला जी डिफॉल्ट रिजिम आहे, जी आत्ता सध्या मी अगदी सुरुवातीला सांगितलं तसं की ती न्यू रिजिम आत्ता डिफॉल्ट रिजिम आहे, तुम्हाला न्यू रिजिममध्येच रिटर्न फाईल करायला लागतं. आम्ही अशा केसेस बघितल्या आहेत की लोकं आमच्याकडे रिटर्न फायलिंगला उशिरा आली, त्यांचं आम्ही कॅल्क्युलेशन केलं, ओल्ड रिजिममध्ये कमी टॅक्स येतो आहे, पण त्यांचं केवळ उशिरा येण्यामुळे त्यांना न्यू रिजिममध्ये रिटर्न भरावं लागलं. सो बाय डिफॉल्ट हा किंवा डिफॉल्ट रिजिम ही जी कॉन्सेप्ट आहे याचा हा खूप मोठा रेलेवन्स आहे. डिफॉल्ट रिजिम, तुम्ही जर का रिटर्न फायलिंग करायला उशीर करत असाल, एका डेटच्या पलीकडे जात असाल, तर तुम्हाला जी डिफॉल्ट रिजिम आहे तीच ॲप्लिकेबल होते जी सध्या न्यू रिजिम आहे. त्यामुळे जर का तुम्हाला तो चॉईस हवा असेल की मी एप्रिल-मे महिन्यामध्ये माझ्या कंपनीला एक रिजिम कळवली आहे, पण मला वर्षभरात लक्षात आलं आहे की माझी रिजिम, मला दुसरी रिजिम परवडती आहे, त्या केसमध्ये तुम्हाला रिटर्न वेळेत फाईल होणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला तो चॉईस घेता येतो. अदरवाईज यू मे लँड अप बाय पेईंग मोर टॅक्सेस.
त्यामुळे तुम्हाला जर रिजिमचा चॉईस हवा असेल, योग्य तो टॅक्स रेमिट व्हायला पाहिजे असेल, तर तुम्ही वेळेत रिटर्न फाईल करणं गरजेचं आहे. नाही तर डिफॉल्ट रिजिम जी न्यू रिजिम आहे ती ॲप्लिकेबल होतं. ओके. इन्कम टॅक्स रूल्स जे आलेले आहेत 2026चे नवीन आत्ता जे आलेले आहेत, तर त्याच्यामुळे स्लॅब्समध्ये काही फरक दिसतो आपल्याला? इन्कम टॅक्स ॲक्ट 2025 आला हां. गेल्या वर्षी हो. आणि इन्कम टॅक्स रूल्स हे आत्ता ह्या वर्षी आलेले आहेत. स्लॅब रेटमध्ये कुठलाही बदल नाही. बरं. जे ओल्ड आणि न्यूचे जे स्लॅब आत्ता सुरू होते म्हणजे 2025ला मी म्हणत असतो 2025ला स्लॅब रेट बदलले. न्यू रिजिमचे ओल्डचे तसेच आहेत, ते तसेच आहेत. म्हणजे पूर्वीचा कायदा इन्कम टॅक्स ॲक्ट 1961 होता, त्यामध्ये हे सगळे स्लॅब रेट येत होते प्रत्येक बजेटमध्ये. तर तसेच स्लॅब रेट आत्ता पण आहेत. म्हणजे नवीन इन्कम टॅक्स कायदा आला किंवा नवीन इन्कम टॅक्स रूल्स आलेत, त्यामुळे स्लॅब रेट बदललेले नाही आहेत, ते तसेच आहेत. पण मग मग या नवीन कायद्याची काय आवश्यकता किंवा या नवीन रूल्सची काय आवश्यकता भासली सरकारला? मी आत्ता म्हणालो की जुना इन्कम टॅक्स कायदा कधीचा आहे, 1961चा. 61. 64 वर्ष झाली की तो कायदा आपण भारतात वापरतोय. इथे दर वर्षाला परिस्थिती बदलती आहे आणि आपण 64 वर्ष जुना कायदा, तोही इन्कम टॅक्स सारखा कायदा की जो बऱ्यापैकी लोकांना ॲप्लिकेबल होतो. म्हणजे गेल्या वर्षीचं जर का तुम्ही फिगर बघितली, म्हणजे आम्ही गेल्या वर्षी जेव्हा 31 जुलैला आम्ही रिटर्न फायलिंगची आमची शेवटचं रिटर्न फाईल झालं, त्याला एक्सटेन्शन आलं होतं. पण साधारणपणे इन्कम टॅक्सच्या वेबसाईटवरती दिसत होतं की 7 करोड लोकांनी टॅक्स रिटर्न फाईल केली. त्यापेक्षा जास्त आकडा गेला, कारण त्यानंतरही रिटर्न फायलिंग सुरू होतं. काही जण बिलेटेड म्हणजे ड्यू डेटनंतर काही पेनल्टीसहितही टॅक्स पे करतात. 7 करोड प्लस लोकं जेव्हा टॅक्स भरत आहेत आणि ती लोकांना जो टॅक्स ॲप्लिकेबल आहे, जो कायदा ॲप्लिकेबल तो 1961चा आहे. प्लस हे झालं टॅक्स रिटर्न फायलिंग पुरतं. त्यानंतर आज आपण रिजिमबद्दल बोलतो म्हणून आपला फोकस हा पूर्णपणे सॅलरी किंवा त्यातल्या त्यात इंडिव्हिज्युअल बिझनेस करणाऱ्या लोकांवरती लिमिटेड आहे. या व्यतिरिक्त बाजारात जे आहेत प्रायव्हेट लिमिटेड, पब्लिक लिमिटेड, LLPs ह्या सगळ्यांनासुद्धा जे टॅक्स रेट्स आहेत ते किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं चालणारं काम, स्क्रुटिनी असेसमेंट असतील, त्याच्या अगेन्स्ट होणाऱ्या अपील्स असतील, ह्या सगळ्यांचा रेफरन्स 1961चा घेतला जात होता, जो खूप जुना होता. अमेंडमेंट येत असतात, इन्कम टॅक्स रूल्स मॉडिफाय होत असतात. म्हणजे जसं अगदी नवीनमध्ये आपण म्हणतोय की इन्कम टॅक्स कायदा हा 2025चा आहे, पण रूल्स 2026ला पण आलेत. हे रूल्स पुन्हा कदाचित 27-28ला पण येऊ शकतात. कायदा जरी जुना कायदा जरी 1961चा असला तरी अमेंडमेंट रूल्स येत होते, पण त्याचा जो मेन स्ट्रक्चर होता, जो बेस कायदा होता, तो 1961चाच होता. बरोबर. त्यामुळे रूल्स जरी दरवर्षी बदलत असले, अगदी 61 सारखं नाही आहे चालू, अमेंडमेंट येत गेल्या काळानुसार, पण बेस हा तोच राहिल्यामुळे तोही बदलण्याची खूप गरज होती आणि तो आता बदललेला आहे. आता ह्या बदलामध्ये काय झालं आहे की काही सेक्शन्स बदलले आहेत. म्हणजे पूर्वीच्या कायद्यामध्ये 800 सेक्शन्स होते, आता ते 500च्या आसपास आहेत. काही फॉर्म नंबर्स होते पूर्वीच्या कायद्यामध्ये. म्हणजे जो फॉर्म 16चा आपण आत्ता संदर्भ आला आपल्या बोलण्यात, तो फॉर्म 16 जो सॅलरी टॅक्स पेअरला मिळतो, तो आता फॉर्म 130 म्हणून असणार आहे. किंवा 26AS नावाचा तुम्ही फॉर्म ऐकला असेल की ज्याच्यामध्ये तुमची बऱ्यापैकी माहिती वर्षभराची असते की कुठून किती पेमेंट आलं आहे, किती TDS कट झाला आहे. तुमचा एम्प्लॉयर असू शकतो, तुमचा व्हेंडर असू शकतो, तुमचा कस्टमर असू शकतो, बँकांमधनं येणारं व्याज असू शकतं. हा 26ASचा फॉर्मचा पण नंबर बदललेला आहे. त्यामुळे काही फॉर्मचे नंबर बदललेत, काहींचे फॉर्मॅट्स बदललेत, सेक्शन कमी केले गेलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला विचारतो, तुम्ही कधी फायनान्शियल इयर आणि असेसमेंट इयर ह्या विषयात तुम्ही कधी कन्फ्यूज झालेला आहात का याआधी? झालेलं आहे. बरोबर आहे. कारण की आपण जेव्हा तुम्ही माझ्याकडे इन्कम टॅक्स रिटर्न जर का मागितलं की सचिन मला 2025-26चं रिटर्न पाहिजे, मी तुम्हाला त्याची ॲक्नॉलेजमेंट पाठवतो. त्याच्यावरती लिहिलेलं असतं 26-27. बरोबर. तुमच्याकडनं प्रश्न येतो, अरे मी 25-26चं मागलो, तू 26-27 का पाठवलं? तर मला उत्तर द्यावं लागतं की 25-26 फायनान्शियल इयर आहे आणि असेसमेंट इयर 26-27 आहे. तर हे खूप बेसिक कन्फ्युजन हे इन्कम टॅक्स कायद्याने दूर केलेलं आहे. इथनं पुढे टॅक्स इयर हा शब्द आहे. अच्छा. नो फायनान्शियल इयर इन्कम टॅक्स कायद्यापुरतं बोलायचं झालं तर, किंवा नो असेसमेंट इयर, टॅक्स इयर असा शब्द आता इथनं पुढे वापरला जाणार आहे. त्यामुळे म्हणजे मग सॉरी मी इंटरप्ट करतो. मग आता जर जुलैमध्ये आपण ITR फाईल करू, हे टॅक्स इयर काय असणार आहे? नाही, हा कायदा एप्रिल 26पासून लागू झाला आहे. बरं. त्यामुळे 25-26चं जे रिटर्न आत्ता फायलिंग होणार आहे जून-जुलैमध्ये, हे जुन्या कायद्यानेच होणार आहे. बरं. ठीक आहे. एप्रिल 26-27 म्हणजे हे जे चालू वर्ष जे आत्ता आहे, जे मार्च 27ला संपेल, इथनं पुढे म्हणजे 26-27 हेच टॅक्स इयर म्हणलं जाणार. आता याला प्रिव्हियस इयर किंवा फायनान्शियल इयर 26-27, असेसमेंट इयर 27-28 असं म्हणण्याची गरज इथनं पुढे नाही. इथनं पुढे आपण म्हणायचं टॅक्स इयर, म्हणजे ते कन्फ्युजन दूर झालं. सेक्शन्स भरपूर कमी झालेले आहेत. 80C सेक्शन जो आहे त्याचा पण आत्ता नंबर चेंज झालेला आहे.
80D सेक्शनचा नंबर चेंज झाला आहे, त्यामुळे नंबरिंग बदललेलं आहे सेक्शनचे, फॉर्मचे नावं बदललीत आणि हे महत्त्वाचं कन्फ्युजन त्यांनी एक दूर केलेलं आहे. त्यासोबतच अजून काही काही छोट्या छोट्या अमेंडमेंट्स त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. जसं की फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये पूर्वी सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स लागत होता. फ्युचर्समध्ये टॅक्स STT सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स फ्युचर्समध्ये लागण्याचा एक रेट होता आणि ऑप्शन्समध्ये एक रेट होता. तो आत्ता वाढवलेला आहे. ऑप्शन्समध्ये पूर्वी 0.10 होता तो 0.15 झाला आहे. फ्युचर्समध्ये 0.02 होता तो 0.05 झालेला आहे. सो टॅक्स STTचे रेट्स हे वाढलेले आहेत आणि अशा अर्थाचे हे बदल आहेत. म्हणजे बेसिकली इन्कम टॅक्स कायदा 2025 किंवा इन्कम टॅक्स रूल जे आता सुरू झाले 2026 हे केवळ गोष्टी स्ट्रीमलाईन करण्यासाठी आणि काही गोष्टींचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी आणि साधारणपणे एक लेमॅनला तो कायदा पण आता समजला पाहिजे ह्या हिशोबाने त्यांनी तो नवीन कायदा आणलेला आहे आणि बऱ्याच गोष्टींचे बदल अजून येतील. बरं. म्हणजे हा झाला आणि आत्ताही खूप साऱ्या गोष्टी माझ्याकडे आहेत सांगण्यासारख्या, पण आपला आजचा विषय हा रिजिम रिलेटेड असल्यामुळे मी फार इन्कम टॅक्स कायद्यात जात नाही आहे. मी आत्ता जे 2-3 बदल सांगितले महत्त्वाचे ते दे आर जस्ट इंडिकेटिव्ह. यासोबत अजून भरपूर सिम्प्लिफाईड सेक्शन्स किंवा सिम्प्लिफाईड फॉर्म्स त्याने कायद्यात आणलेले आहेत आणि कायदा आत्ताच आला आहे. अजून आपल्याला येत्या काळामध्ये ह्या कायद्यामध्ये अजून काही गोष्टी रूल्स फॉर्मॅटमध्ये रूल्स 2026, 27 अशा रूल्स फॉर्मॅटमध्ये आपल्याला अजून काही गोष्टी बदललेल्या दिसतील येत्या काळात आणि हा कायदा साधारणपणे एक लेमॅनला समजेल त्या दिशेने त्यांचा हा आत्ताचा प्रवास सुरू आहे. एक मध्यंतरी एक चर्चा होती, तुम्ही पण कदाचित ते ऐकली असेल, डायरेक्ट टॅक्स कोड येणार होता, DTC म्हणून येणार होता. तर तो वेगळा विषय आहे. म्हणजे काही जणांना असं वाटू शकतं की तो जो डायरेक्ट टॅक्स कोड DTC येणार होता तोच हा इन्कम टॅक्स कायदा 2025 तोच आहे का? कारण की तोही युगातला होता आणि आत्ता हा कायदा आला आहे. तर नाही, तो विषय पूर्ण वेगळा आहे, तो अजून मागेच आहे. आता आपण शेवटाकडे आलेलो आहे, तर एक फायनल टेकअवे तुमच्याकडनं असा अपेक्षित आहे की न्यू टॅक्स रिजिम जे आहे ते सुटसुटीत आहे, सोपं आहे असं कुठेतरी जाणवतं आहे. पण तरी पण ओल्ड रिजिममधले काही सेक्शन्स हे आहेत की जे बेनिफिशियल दिसत आहेत, काही डिडक्शन्स असतील होम लोनच्या रिलेटेड वगैरे. तर मग या पुढचा सरकारचा अप्रोच कसा असेल नेमका? म्हणजे इव्हेंच्युअली सगळ्यांनीच न्यू टॅक्स रिजिमकडे यावं असा उद्देश जर असेल तर मग जे ओल्ड बेनिफिट्स आहेत त्याचं काय करायचं? हा जो तिढा आहे हा कसा सुटणार मग? खरं तर अजून तेवढा तिढा आलेला नाही आहे. अजूनही ओल्ड टॅक्स रिजिम कुठेही काढून टाकण्यामागे सरकारचा तेवढा अप्रोच दिसत नाही. परंतु तुम्ही म्हणालात तसं की एकंदरीत ह्या संपूर्ण चर्चेतून लक्षात येतं की न्यू टॅक्स रिजिममध्ये लागणारा टॅक्स रेट हा ओल्डपेक्षा पण कमी आहे. म्हणजे मध्ये एका प्रश्नामध्ये आपण म्हणालो की एखाद्याचा हाऊसिंग लोनचं इंटरेस्ट असेल, त्याचं प्रिन्सिपलचं रिपेमेंट असेल, त्याचे मेडिक्लेम असतील वगैरे वगैरे, एवढं सगळं असूनही त्याला कदाचित नवीन टॅक्स रिजिममध्ये कमी टॅक्स लागू शकतो. त्यामुळे एकंदरीत असं दिसतंय की न्यू टॅक्स रिजिम इज मोर बेनिफिशियल ॲज कम्पेअर्ड टू ओल्ड टॅक्स रिजिम. आणि एक फिगर आहे, 88% आसपास लोकांनी न्यू टॅक्स रिजिम घेतलेली आहे गेल्या वर्षी. बरं. म्हणजे 100पैकी 88 रिटर्न हे न्यू टॅक्स रिजिममध्ये फाईल झालेले आहेत. पण आत्ता जो आपला चर्चेत जो एक रेफरन्स आला की इन्कम टॅक्स ॲक्ट 2025 आलेला आहे, इन्कम टॅक्स रूल 2026 आता सुरू झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली आहे की एकीकडे गव्हर्नमेंट न्यू टॅक्स रिजिमला पुश करतं आहे, कॅल्क्युलेशनमध्ये पण ती न्यू टॅक्स रिजिम बेनिफिशियल वाटते आहे. तसं आम्ही प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. पण ह्या कायद्यामध्ये त्यांनी 2 गोष्टी आणल्या आहेत नवीन की HRA हाऊस रेंट अलाउन्स ओल्डमध्ये अलाउड आहे, न्यूमध्ये अलाउड नाही. पण ह्या कायद्यामध्ये त्यांनी HRAमध्ये एक बदल केला. हाऊस रेंट अलाउन्सचा एक नियम आहे की तुम्ही जर का मेट्रो सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला तुमच्या सॅलरीच्या बेसिक सॅलरीच्या 50% म्हणजे HRAच्या 50% तुम्हाला डिडक्शन मिळतं. त्याचे अजून काही नियम आहेत, टेक्निकली अर्थमॅटिक आहेत त्याचे कॅल्क्युलेशन्स, त्यात मी आत्ता जात नाही. पण तुम्हाला 50% डिडक्शन मेट्रो सिटीमध्ये मिळतं जुन्या कायद्यानुसार. त्याच्यामध्ये मुंबई आहे, मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि कोलकाता आहे. पण त्याच्यामध्ये त्यांनी अजून 4 शहरं ॲड केली आहेत. त्याच्यामध्ये पुणे, बँगलोर, हैदराबाद आणि अहमदाबाद हे यांनी नवीन कायद्यामध्ये ॲड केलं आणि त्यालाही 50%च्या क्रायटेरियामध्ये घेतलं आहे अलॉंग विथ दीज कॅपिटल सिटीज. म्हणजे त्यांनी HRAला परत बूस्टर दिला आहे, कारण की ह्या 4 शहरं जी नव्याने आली आहेत, पुणे, बँगलोर, अहमदाबाद, हैदराबाद, इथलंही आता घराची भाडी वाढली आहेत. त्यामुळे हाऊस रेंट अलाउन्सच्या 50%च्या नियमामध्ये 4 शहरं ॲड केली. त्यानंतर जुन्या कायद्यामध्ये एज्युकेशन अलाउन्स हा ₹100 पर मंथ होता, म्हणजे एक्झम्पशन. म्हणजे आता ₹100 पर मंथने कुठे शिक्षण मिळतं, ठीक आहे, पण तो जुना कायदा होता, त्याचे ते आकडे होते. चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्सबद्दल मी बोलतो आहे. चिल्ड्रन हॉस्टेल अलाउन्स हा ₹300 पर मंथ होता. त्यांनी तो आता 100वरनं 3000 केला एज्युकेशन अलाउन्स, आणि हॉस्टेल अलाउन्स त्यांनी ₹300वरनं 9000पर्यंत केला. हे त्यांनी अलाउन्सेसचं एक्झम्पशनच्या लिमिट्स वाढवल्या.
Right. बरं, आता हे ते कुठे वाढवत आहेत नवीन कायद्यामध्ये? त्या सेक्शन्समध्ये वाढत आहेत ज्या सेक्शन्सचं तुम्हाला डिडक्शन ओल्ड रिजिममध्ये मिळतं. हो. एकीकडे न्यू रिजिम पुश होतीये, पण एकीकडे ओल्ड रिजिमच्या सेक्शन्समध्ये बदल येत आहेत जे पॉझिटिव्ह बदल आहेत. त्यामुळे ओल्ड रिजिमकडे आपण पुन्हा जाणार असं मला म्हणायचं नाही आहे, पण हे बदल येत आहेत त्यामुळे ओल्ड रिजिम एवढ्यातच जाईल असं तरी दिसत नाही आहे. किंवा केवळ हे 2-3 बदल झाले म्हणून ओल्ड रिजिम बेनिफिशियल आहे का? तर तसंही नाही आहे. हे डिपेंड करतं तुमच्या सॅलरी स्ट्रक्चरवरती. आपल्या ह्या चर्चेत मधल्या वेळात आपण एका विषयावरती बोललो की सॅलरी स्ट्रक्चर कसं असावं. तुमचा HRA किती आहे, तुमच्या अलाउन्सेसमध्ये चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्स आहे तर तो किती आहे, चिल्ड्रन हॉस्टेल अलाउन्स आहे तर तो किती आहे, इवन फूड मिलचे कुपन, सोडेक्सो वगैरे कंपनी आपल्याला माहिती आहे की ते फूड मिलचे कुपन देतात, त्याची पण लिमिट अगोदर ₹50 होती एक्झम्पशन अलाउन्सची, ती आता 200 वरती केली आहे. तर ओल्ड रिजिममधल्या सेक्शन्सला नवीन कायद्यामध्ये थोडासा त्याच्यामध्ये बदल करणं पॉझिटिव्ह साईडला, पण तो बदल हा खूप डायसी आहे. तुमची केस त्यामध्ये फिट व्हायला हवी. तुमचं सॅलरीचं स्ट्रक्चर, त्याचा ब्रेकअप, बेसिक आणि सगळ्या अलाउन्सेसचं स्ट्रक्चरही त्यात फिट व्हायला हवं. तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला ती ओल्ड रिजिम ह्या नवीन कायद्यानुसारही फायद्याची ठरू शकते. हे एक्झाम्पल किंवा हे कॅल्क्युलेशन हे खूप केस टू केस डिपेंड करतं किंवा त्याची शक्यता मात्र कमी आहे. बरोबर. पण एकीकडे न्यू रिजिम इतकी बेनिफिशियल असताना, तिला डिफॉल्ट रिजिम म्हणत असताना, तिच्यामध्ये 24 आणि 25मध्ये स्लॅब रेट वाढवले असताना ओल्ड रिजिमला मात्र अशा पद्धतीने पुढाकार देणं, जे होण्याची शक्यता कमी आहे, कॅल्क्युलेशन करावे लागतील, एखाद्याच केसला ते ॲप्लिकेबल होईल, पण तसं पुढाकार देणं, याचा अर्थ ओल्ड रिजिम कुठेही एवढ्यात थांबत नाही असं तरी दिसतंय. त्यामुळे तुमचं जे म्हणणं आहे की कन्क्लुडिंग स्टेटमेंट काय? नक्कीच न्यू रिजिम बेनिफिशियल आहे. आकडे तसं सांगतात 88%, पण प्रत्येकाने त्याचं कॅल्क्युलेशन करावं. वर्षाच्या सुरुवातीला कॅल्क्युलेशन करावं. त्यानुसार त्यांनी आपल्या एम्प्लॉयला कळवलं पाहिजे की मला कुठली रिजिम बेनिफिशियल आहे. तो फॉर्म भरला गेला पाहिजे. तुम्ही ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स करतात त्याच्या सगळ्याचे डॉक्युमेंट सोबत ठेवा, जेणेकरून तुम्ही एक व्यवस्थित कॅल्क्युलेट करून ते घेऊ शकतात. इफ इन केस तुमचा जर का कॅल्क्युलेशन्स करताना काही चुकलं तर वेळेत रिटर्न फाईल करा, म्हणजे मग तुम्हाला त्या रिजिमचा ऑप्शन तुम्हाला घेता येतो. ऑल इन ऑल जरी मी म्हणालो नवीन इन्कम टॅक्स कायद्यामध्ये ओल्ड रिजिमला एक छोटासा बूस्टर मिळाला आहे, अगदी छोटासा बूस्टर आहे, तो न्यू रिजिमसमोर खूपच कमी आहे. तो बूस्टर का आला आहे जरी मोठं प्रश्नचिन्ह असलं तरी पण न्यू रिजिम ही बेनिफिशियल वाटते, सब्जेक्ट टू ऑल कॅल्क्युलेशन्स विथ ड्यू केअर. वा, हा सगळा विषय खरंच खूप कॉम्प्लेक्स आहे, पण गेल्या तासाभराच्या आपल्या एपिसोडमध्ये तुम्ही अगदी सविस्तर त्याचं विवेचन केलं आणि माझ्याही मनातल्या अनेक शंका दूर झाल्या. मला खात्री आपल्या प्रेक्षकांनाही यातनं खूप नवीन व्हायटल इन्साइट्स हे मिळालेले असतील. म्हणजे अगदी टॅक्स डिडक्शन्सपासनं, टॅक्स रिबेटपासनं, कॅपिटल गेन्स काय नेमका इम्पॅक्ट होणार आहे, सगळा तुम्ही व्यवस्थित एक्सप्लेन केलात. आणि फायनल टेकअवे तितकंच महत्त्वाचं आहे की न्यू टॅक्स रिजिम ही सुटसुटीत किंवा ओढा तिकडे दिसतोय अनेकांचा, पण तरी पण ओल्ड रिजिममध्ये अजूनही नवीन काही बेनिफिट्स ॲड झालेले आहेत. त्याच्यामुळे फायनल टॅक्स फाईल करताना तुमच्या कर सल्लागाराशी किंवा गुंतवणूक सल्लागाराशी त्या संदर्भात सल्लामसलत करून मग फायनल डिसिजन घेणं हे कधी पण श्रेयस्कर आहे. हे कधी पण श्रेयस्कर आहे. आणि आत्ताचे टॅक्स रिटर्न्स मेट्रो सिटीमध्ये तरी, मोठ्या शहरांमध्ये तरी टॅक्स रिटर्न्स आत्ता सॅलरी पुरते मर्यादित राहिलेले नाही आहेत. आता बऱ्यापैकी टॅक्स रिटर्न्समध्ये आम्हाला सॅलरी इन्कम दिसतं, हाऊस प्रॉपर्टी इन्कम दिसतं आहे, कॅपिटल गेन दिसत आहेत. त्यामुळे त्याचे रेट्स वेगळे आणि याचे रेट्स वेगळे आहेत. त्यामुळे ही बास्केट म्हणून आपण आपल्या रिटर्नकडे बघितलं पाहिजे आणि अकॉर्डिंगली आपण टॅक्स प्लॅनिंग केलं पाहिजे, मग ती ओल्ड असो किंवा न्यू असो. सचिनजी, आता आपण रॅपिड फायर हे करूया. मी काही प्रश्न विचारतो तुम्हाला, एका वाक्यात किंवा एका शब्दाने त्वरित उत्तर देणं अपेक्षित आहे. बरं. पहिला प्रश्न, जुना टॅक्स की नवीन टॅक्स? मनापासून सांगा, जास्त प्रेम कोणावर? प्रेम नवीनवर, पण लग्न करायची वेळ आली की मात्र नक्कीच बघीन की जुना की नवीन. नवीन टॅक्स म्हणजे न्यू टॅक्स रेजिम म्हणजे बॅचलर लाईफ आहे का? कागदपत्रांचं टेन्शन नाही आणि गुंतवणुकीचं बंधन नाही? हो, नक्कीच बॅचलर लाईफ आहे. फार स्ट्रेस नाही, एन्जॉय करा. टॅक्स वाचवण्यासाठी आईवडिलांना घर भाडं देताना मनातून थोडं तरी हसायला येतं का? HRA असेल, हसायला येतं, पण सध्या नोटिसेस आलेल्या आहेत. नवीन कायद्यामध्ये तुम्हाला रिलेशन दाखवायचं आहे, कोणाला भाडं देत आहे. त्यामुळे आधी हसायला येत होतं, आता नाही येणार. 31 मार्चला होणारी तुमची धावपळ पाहून घरच्यांना तुम्ही स्कॅम 1992चे हिरो वाटता का? नक्कीच वाटतो. घरी पोहोचल्यावरती वाटेन, कधी कधी घरी पोहोचत पण नाही. इन्शुरन्स म्हणजे टॅक्स वाचवण्यासाठी आपण काढतो का खरंच वर गेल्यावर घरच्यांना पैसे मिळावेत म्हणून काढायला पाहिजे? टॅक्स वाचवण्यासाठी काढतो. ATC पूर्ण करण्यासाठी मार्चमध्ये कर्ज काढणं हा कुठेतरी एक नॅशनल इव्हेंट असतो का? हा इव्हेंट तुम्ही जरी नाही केला तरी त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करणारे मात्र तुम्हाला तो इव्हेंट करायला भाग पाडतात.
आणि शेवटचा प्रश्न, जुना टॅक्स म्हणजे सासू आहे का, जी प्रत्येक खर्चाचा हिशोब मागते? त्यामुळे हा प्रश्न जुना टॅक्स म्हणजे ओल्ड टॅक्स रिजिम म्हणतो. हां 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 नक्कीच सासू आहे, प्रत्येक खर्चाचा हिशोब मागते आणि तो तुम्हाला रितसर कागदपत्रांसहित द्यावा लागतो. तोंडीवरती सासू भरोसा ठेवणार नाही. तुम्ही वेळात वेळ काढून आलात, तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. धन्यवाद. तुम्हालाही हा एपिसोड बघून काही प्रश्न शंका जर असतील, असण्याची शक्यता जास्त आहे कारण विषय खूप वास्ट आहे, तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही ते तुमच्या वतीनं CA सचिन यांना विचारू, त्याची उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. तसंच यासारखे आणखी कुठले वेगळे महत्त्वाचे विषय आम्ही बिग बॉक्स पॉडकास्टमध्ये घ्यायला पाहिजे तेही नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात.